Honorable Speaker, Shrimati Divya Rani. Speaker sir, I rise to support the demands of the government and oppose the cut motion. I would like to speak on demand number 13. Firstly, I would like to express my gratitude and would like to thank the Honorable Minister for Water Resources for fulfilling the demand of our people of Parien for sanctioning and issuing the work order for 15 MLD raw water pumping station for water treatment plant at Morley Colony, Sattari. Thank you, Honorable Minister. Like as everybody knows, Mahade River enters Goa from Sattari, and actually it nourishes the ecology of so many talukas, Tiswadi, Bardez and Ponda too. Three rivers, mainly Kalti, Kusdo and Tholi, they join to form our Valvanti River, which is a major tributary of the Mahade, and it flows through Parie. So every year there is so much of soil erosion that is happening in the river during monsoons due to the heavy heavy flow of water. So the river course has also changed because of this soil erosion. The topography of Sattari being very different from other talukas, Kiryak Amche, there are lot of high hills and all that, which is causing the river to flow with great velocity, and that this is causing lot of damage Amche je crops asa, plantations asa on the banks of the river. So this is causing lot of damage to all these crops and plantations. Besides that, because of this heavy velocity and the erosion that is happening over the years, Amche ji gharas on the banks of the river, they and during monsoons, because of flooding, because of the erosion in the river and the sedimentation that is happening in the river, kire jata khup flooding jata, and because of torrential rains there is lot of danger to the houses, and many houses are also getting washed away during floods. Jena pur aile 2 varsha पहिले त्यांना खूप त्रास झाले आणि खूप घरां डॅमेज झाली, उदक भितर सरिले, कित्याक ही दीज आर ऑन द बँक्स ऑफ द रिव्हर. सो आय रिक्वेस्ट द ऑनरेबल मिनिस्टर टू प्लीज लुक इन टू दिस अँड इनक्रीज द बजेट प्रोव्हिजन फॉर रिटेनिंग वॉल्स विच आर व्हेरी नेसेसरी फॉर फॉर आवर एरिया, बिकॉज ऑन द बँक्स ऑफ दिस वालवंती रिव्हर, सो द प्रोटेक्शन वॉल्स अँड रिटेनिंग वॉल्स आर लाईक ऑफ utmost importance and on priority if minister could look into it. The Anjune Dam was constructed in 1987, and since then I think desilting hasn't been done in the dam. Ani kide jata with so much of debris getting accumulated over the years, the water storage capacity I think of the dam also reduces over the years. So if desilting could be done of the dam, then hopefully maybe the water storage capacity will improve of the dam, and even the river, because desilting of the rivers haven't been done. If cleaning and desilting of the rivers river is done, then we can ensure maybe a free flow, and maybe that will prevent future flooding also maybe in times. So kena last time Mahade where it's really we don't know what happened that time, tashi ya side in Valvanti Mahade doni lagta, so anche tar desilting tar maybe we could think of then फ्लडिंग इश्यूज असा, तो मे बी हे जातले. देर इज सो मच ऑफ पावर क्रायसीस आमच्या सत्तरी भागान, सो ताजे खातीर जे तुमचे पंपिंग स्टेशन्स असा हे दॅट इज अफेक्टिंग ऑल द पंप्स व्हेरी बॅडली, आणि इवन द पंप्स आर गेटिंग डॅमेज्ड, आणि देर आर नो रिप्लेसमेंट पंप्स, सो इरिगेशन फॅसिलिटी इज गेटिंग डॅमेज्ड बिकॉज ऑफ दिस. सो आय वूड लाईक टू रिक्वेस्ट द ऑनरेबल मिनिस्टर इफ यू कूड एन्श्युअर अ
stable power supply to the pumping stations, to the dam sites, to the lift irrigation site, so that this issue that is happening at the pumping stations, ani mai te udak amcha shetkaryank khup problem jata, because pump damage jata, ani udak I mean power hi pavna, pump chalna, plus itle power fluctuation asa mhantakar te sagle amche je pumps asa khup damage jata. So if honorable minister could look into this. आमचे बंदारास आमचे वागान खूब बंदारास असा एंड वी नो द इम्पॉर्टन्स ऑफ बंदारास किद्याक बंदारास आमका वॉटर हार्वेस्टिंग बिकॉज ऑफ बंदारास वी कैन डू वॉटर हार्वेस्टिंग एंड इट हेल्प्स टू कलेक्ट आमचे रेन वॉटर एंड बिकॉज ऑफ दैट आमचे जो बांय आसा त्यो सुकता त्यो बंदारास तर आसले जाल्यार तांचे बी वॉटर लेवल्स फाल्यां वाडपा शकता आनी बिकॉज ऑफ दैट जे आमचे बंदारास आसा खुबशे बंदारास आसा विच नीड अर्जंट रिपेर्स आनी रेनोवेशन आनी प्लस आमच्या ठाणे पंचायत मावशी पंचायत देर इज नॉट अ पेरिनियल रिवर लाइक वालवंती म्हादयबे कश्यो आसा तशें त्या एरियांनी अशी देर इज नो पेरिनियल रिवर थंय एक चिचारा म्हणून एक रिवर आसा ठाण्या वीच फ्लोज वीच इज अ ब्युटिफूल रिवर पण ती कितें बाय फेब्रुवारी एंड ऑल इट स्टार्ट्स ड्राइंग अप सो चार पांच म्हयने थंय उदक ना सो ठाणे हातून बंदारास आसा बट वी नीड टू कंस्ट्रक्ट मोर बंदारास ऑन दीस सो दॅट हे वॉटर हार्वेस्टिंग जावन जे दॅट कॅन बी यूज फॉर इरिगेशन एज वेल एज मे बी ड्रिंकिंग वॉटर पर्पज ऑल्सो कित्याक फ्रॉम दोन मिनिट्स बिकॉज सर जाले फ्रॉम ठाणे दॅट सेम रिवर फ्लोज टू मावशी पंचायत बिकॉज बिसायड्स दॅट देर इज नो अदर सोर्स ऑफ वॉटर फॉर दीज पंचायत्स सो आय हॅव पुट इन रिक्वेस्ट फॉर कंस्ट्रक्शन ऑफ बंदारास इन मावशी ऑल्सो सो दॅट वील हेल्प द लोकल पंचायत इश्यूज कित्याक थंय तर थोडे जुने बंदारा आसा पण हे ते नवे तर बंदारा तर जाले जाल्यार आमचे हे वॉटर हार्वेस्टिंग आय थिंक दॅट वील हेल्प अ लॉट फॉर दॅट एरिया कित्याक आमचे इतले वॉटर क्रायसीस आसा दीज पंचायत कित्याक तांकां पेरिनियल रिवर ना थंय आनी सोर्स ना इवेंट फॉर अ ट्रिटमेंट प्लांट टू कम अप वीथ एक लास्ट आसा ते आमचे कॉन्ट्रॅक्ट लेबर जे आसा ते दे आर वर्कींग इन ऑल द डिविजन आनी सब डिविजन ऑफिसीस आनी तांचे पे स्केल इज व्हेरी मिगर म्हणटा तशें जे जस्ट अर्निंग सम 9,000 पर मंथ ऑर समथींग वीच इज लो आतां तर आमी पळयलें वीथ द रेट ऑफ इन्फ्लेशन आनी कॉस्ट ऑफ लिवींग इज सो हाय सो मागता की तांचे तर सॅलरीज एंड दे हॅव बीन वर्कींग ऑन दीस कॉन्ट्रॅक्ट बेजीस एज टेम्पररी workers for many years and they have reached such a age that they can't even change their profession and change you know their employment manta tashe employment challenge asa tanka so magta minister akadin if you could just look into tanchi services and give them the benefits of a permanent worker आणि जी मॅनपावरची जी शॉर्टेजेस आहे इन द डिव्हिजन सब डिव्हिजन ऑफिसीस ज्युनियर इंजिनियर जावनी ना जाल्यार टी ए जावनी एल डी सी जावनी ताज्या खातीर मातशे जे फायली बी प्रिपेर करपाचे आसा ते मातशे काम वयर सकल जाता सो मागता की मातशे मॅनपावरचो शॉर्टेज मातशे तुम्ही मातशे हे करात आय थँक द ऑनरेबल मिनिस्टर वन्स अगेन फॉर सॉल्विंग अ वॉटर इश्यू बाय गिविंग अस द 15 MLD प्लांट आणि मातशे हे जे आमचे इश्यूज आसा मातशे लक्षात घ्या थँक यू स्पीकर सर श्रीमती दिराय लोबो स्पीकर सर आय राईज टू सपोर्ट द डिमांड्स लिस्टेड इन टुडेज लिस्ट रिगार्डिंग डिमांड नंबर 71 कॉर्पोरेशन हे आमच्या डिपार्टमेंटान एकूच सांगूंक सोदता की दीस कॉपरेटीव बँक्स एंड कॉपरेटीव सोसायटीज ऑल ओवर गोवा they give on FDs or saving account a little more rate of interest ek 1% rate of interest or 2% rate of interest extra ditat mhanun sagle amche gaunche lok chod korun tya accountani account open kortat tya bankini nale credit society ni ani account open kortat but the main thing is regular inspections of this regular inspections and regular audits of these cooperative banks and credit societies have to be done regarding demand number 74 water resources oile mhanle rao dev bare koru mhanta amche honorable minister at
तेने आमचे एनटीसी इरोजन वॉल एट दांडा सियोली पास केला आणि त्याका लागून या वर्सा अदरवाइज एवरी इयर आ फार्मर्स यूज टू सफर अ लॉट. दीस इयर ते दोऱ्याचे उदक शेतांनी येताले, या वर्सा त्यांका खूप दे हॅव गॉट रिलीफ फ्रॉम दॅट बिल्डिंग ऑफ एनटीसी इरोजन वॉल. माय डिमांड्स वूड बी आमचे खूप माणस आहात द स्लूस गेट्स हे जे रेगुलर इन्स्पेक्शन करचे आनी रेगुलरली रिपेर करचे ऑन टायम, हेच आमचे मागणे. रिगार्डिंग ना जाल्यार हे माणशी मोडटात आनी सगळे येता दोऱ्याचे उदक शेतांनी येता, स्पेशली एट मानशेचो मानसेचो बांद ओशेल गेले त्या वर्सा आख्खो मोडोन कितलीच आमच्या शिओलची ओशेल वाठारांतली तोच कामुल्ली वाठारांतली शेतांतले शेतकाराची शेतां पिड्यार जाल्ली. सो ओनली अ पार्ट ऑफ इट हॅज बीन बिल्ट, द रिमेनींग इज लेफ्ट टू बी डन. आय एम शुअर यूल लूक इन टू इट. आमच्या शिओली खूप बांदाराजूय आहा सर. सो हितूनय ऑलरेडी आय स्पोक टुडे इज स्टार एलेक्यू हेय तुम्ही इन्स्पेक्शनाक येता म्हणून सांगला. बेगीनच्या बेगीन ऑन द 11th आय रिक्वेस्ट यू टू कम अँड हॅव अ लूक एट दीस. आणि आमकां चार पॉन्ड्साची नांवां दी म्हणून सांगलेली फॉर ब्युटिफिकेशन, यांचेय कांयच जावंक ना सर. आणि अंडर अमृत सरोवर स्कीम आमच्या अंजुना पंचायत लेकीचे काम अजूनय जावंक ना, हेचे मातशे नंद घेवची. आणि रिगार्डिंग वॉटर हार्वस्टींग आमचे सोड्यां गांवांत एक ब्युटिफूल स्प्रींग आहा आनी तें उदक बेश्टे शेतांत वचोन वेस्ट जाता. यो एई हॅज ऑलरेडी कम एन्ड सीन दॅट. सो हांगा वॉटर हार्वस्टींग करून आनी यू इन कॉर्डिनेशन वीथ पी डब्ल्यू डी थंयसर कितें करून लोकांक आय मीन धाकटुले वॉटर ट्रिटमेंट प्लांट घालून त्या वाठारांतल्या लोकांक ड्रिंकींग वॉटर सप्लाय केल्यारूय दीस वॉटर ड्रिंकींग वॉटर प्रॉब्लम द शॉर्टेज ऑफ ड्रिंकींग वॉटर प्रॉब्लम इन दॅट एरिया कॅन बी सॉल्व. सो रिगार्डिंग मादे आय एम शुअर अंडर द एबल लिडरशीप ऑफ आर चीफ मिनिस्टर एंड यू टुगेदर यू ऑल वील ब्रिंग गीव जस्टीस एंड दीस फियर एंड एंग्झायटी वॉट इज एक्झिस्टींग इन द मायंड्स ऑफ ऑल गोवन्स वील बी पूट टू रेस्ट व्हेरी सून. सर आय वान्स अगेन कॉम्प्लिमेंट यू एंड यू हॅव अ व्हेरी गूड एबल टीम अंडर यू अंडर द एबल लिडरशीप ऑफ बदामी सर. थँक्यू व्हेरी मच सर. स्पीकर सर, एट स्टँड टू सपोर्ट द डिमांड्स अँड अपोज द कट मोशन. स्पीकर सर, आज डिमांड नंबर 71 उलयता आसतना म्हाका सांगन दिसता की आमी पयले की कॉपरेशन सॅक्टर आज खूप वाढत गेला आणि ताज्या बरोबर खूप जबाबदारी ह्या सरकाराचेर आयल्या. आम्ही फाटी पयले की मडगाव आणि म्हापसा अर्बनाचे जे डिपॉझिटर्स आसा ना शेअर होल्डर्स आसा त्यांचे खुपशे पैसे त्यांचे बुडले. आणि म्हाका इतलेच सांगन दिसता सरकाराक की अश्यो ज्यो मल्टी अर्बन सोसायटीज आसता हांचेर हाज्या फुडें कितें चॅक दवरपाक नाल्यार तांचें कितें ऑडिट करपाक सरकार पुढाकार घेता काय कितें ही गरजेचें आसा स्पीकर सर. कित्याक ह्या धाकट्या धाकट्या अर्बन कॉपरेटीव सोसायटीजान मिडल क्लास जो आसा जो आपले हार्ड अर्न मनी सगळ्या भितर घालता आनी खंय तरी तेन्ना जेन्ना तांकां लॉसान वता नाजाल्यार खंय तरी ड्यू टू वेरियस रिजन्स ती क्रेडीट अर्बन सोसायटी बुडटा. म्हाका दिसता हाजो खूब त्रास ह्या सगळ्या डिपॉझिटर्सांक जाता आनी ताच्या खातीर हांव मागता सरकारा कडेन की हांचेर खंय तरी एक ऑडिट चॅक नाजाल्यार तांचेर एक नजर दवरपाची गरज आसा. आमी पळयतात सर की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आमच्या अर्बन आनी डिस्ट्रिक्ट कॉपरेटीव बँक्स ज्यो आसा तांकां रिस्ट्रिक्ट करपाक पळयता, तांचेर खुबशे प्रतिबंध हाडटा आनी त्या प्रतिबंधा खातीर खुबश्यो धाकट्यो बँक्स आसता नाजाल्यार विकर बँक्स आसता त्यो झेलूंक शकना. तांचे रिस्ट्रिक्शन्स इतलीं आसता की त्यो झेलूंक शकना आनी एक तर त्यो मर्जर जावपाक वता नाजाल्यार खंय तरी लिक्विडेशनाक वता आनी हातूंत खंय तरी म्हाका दिसता परतें डिपॉझिटर्सांचो पयशांचो परत एकदां सवाल येता. हांव मिनिस्टरा कडेन मागतां
की हाजेरूय तांणी मातशें लक्ष दवरचें म्हूण. तशेंच खुबश्यो मल्टी स्टेट कॉपरेटीव बँक्स आसा. आज गोंयभरांत मल्टी स्टेट कॉपरेटीव बँक्स आसा जे आमच्या लोकां कडल्यान डिपॉजिट्स घेता, आमचे सिनियर सिटीजनां कडल्यान डिपॉजिट्स घेता. आनी ते घेता आसतना तांची लँडींग कॅपेसिटी खूब कमी आसा स्पिकर सर. आज ते आपलो पयसो हांगा तितलो घालपाक पळयना, नाजाल्यार घालो पसून जाल्यार मिनिमम पयसो घालून मॅक्झिमम रिस्ट्रिक्शन्स घालता. आनी ताच्या खातीर कोण ते लोन्स घेवपा वचना, पूण डिपॉजिट्स तांचे खूब आसा. म्हाका सांगा दिसता ह्यो सगळ्यो ज्यो मल्टी स्टेट कॉपरेटीव बँक्स आसता हांचेर म्हाका दिसता गव्हर्मेंटाचो कांय कंट्रोल ना, पूण थोडो तरी कितें प्रमाणाचेर कंट्रोल आसचो अशें म्हाका दिसता. आनी त्या खातीर हांव मिनिस्टरा कडेन मागता की ह्या संदर्भांत ताणें काळजी घेवन तांचे हे करपी. आज खुबश्यो स्पिकर सर कॉपरेटीव बँक ज्यो आसा ज्यो अनसेक्युअर्ड लोन्स घेतात आनी अनसेक्युअर्ड लोन्स दितात आनी तातूंत भितर गव्हर्मेंटाची कोणाची तरी जो सर्वीस करता ताजी एक लोना खातीर सेक्युरिटी दवरतात. सो म्हाका दिसता हातूंत कितें जाता की बँक्स ताजी जो मनीस लोन घेता ताजी रिपेमेंट कॅपेसिटी कितें आसा ती पळयनासतना ओन्ली ऑन बेसीस ऑफ दॅट गव्हर्मेंट सेक्युरिटी, बिकॉज गव्हर्मेंट सेक्युरिटी गव्हर्मेंट जॉब इज सेक्युअर्ड, तांचे सेक्युरिटीचेरूच लोन्स दिवपा वता. आनी हातूंत म्हाका दिसता खंय तरी वी आर इन्क्रिजींग, म्हणजे फॅमिली मेंबर्स जे परत परत तांची लँडींग कॅपेसिटी नाल्यार कॅपेसिटी कमी आशिल्ल्यान ताज्यो खूब ह्यो केसीस जाता. स्पिकर सर म्हाका सांगन दिसता की आज कॉपरेशन सॅक्टरान आमी पळयता की पयलींचेच खुबशे जाणटे लोक हातूंत आसा, तेन्ना भितर यूथ येवचे. आज जमानो म्हणटा तो युथाचो आसा, ते यूथ येवचे आनी तांकां कॉपरेशन सॅक्टर कितें वो कळपा खातीर तांकां खंय तरी प्रोत्साहन दिवचें, तांच्या खातीर डिप्लोमा कोर्सीस स्टार्ट करचे, जाणे करून जे आज आमचे यूथ आसा खुबशे यूथ आर रेडी टू कम इन टू कॉपरेशन सॅक्टर, पूण तांकां एवेन्यूज मेळना. सो तो एक मंत्र्यान हें करून डिप्लोमा कोर्स स्टार्ट करपाचो पळय करचो. स्पिकर सर डिमांड नंबर 74 उलयता आसतना हांव ऑनरेबल मिनिस्टर सुभाषभाईचें हांव खरोखरच अभिनंदन करतां, कित्याक बिकॉज दीस इज द फस्ट टायम इन वास्को कॉन्स्टिट्युएंसी आज खंयच फ्लडींग ना. आज एक एरिया सपोज सोडली, उरुळ्यांतलो एक भाग सपोज सोडलो, देर इज नो फ्लडींग. हांव सगळ्या इंजिनियरांक सर तुमचे अभिनंदन करतां, कित्याक इवन ऑन सॅटर्डे एन्ड संडेज दे हॅव कम. इवन ऑन सॅटर्डेज एन्ड संडेज आमी जेन्ना जेन्ना मंत्र्याक फोन केला तेन्ना तेन्ना मंत्र्यान फोन करून डायरेक्ट इन्स्ट्रक्शन्स दिवन तो प्रॉब्लेम सॉल्व केल्लो आसा. आनी त्या खातीर डिसिल्टींग तर पयलीं जाल्लेंच, डिसिल्टींग इतले सुंदर प्रमाणान तेणी केलें. सगळे आमचे WRDचे इंजिनियर्स हेडेड बाय बदामी सर आनी आमचो ऑनरेबल मिनिस्टर की आज सगळे वास्कोकार आर व्हेरी हॅप्पी. स्पिकर सर म्हाका सांगन दिसता की आज एकूच एरिया स्पिकर सर आज आसा जी आज एक फ्लड एफेक्टेड एरिया आमी म्हणूंक शकता, आनी ती म्हणटा ती ओरुलें. आनी थंय थोडे आमी बॉक्स कलवर्ट्स प्रपोज केल्या, तुमचे इंजिनियर जोन जिप्सन येवन सगळ्या सगळ्यांनी अजय कुडचडकर हे सगळ्यांनी येवन थंय पळोवन केल्या. हांव स्पिकर सर मंत्र्या कडेन मागतां की ह्या एकाच एरियाची स्पिकर सर तुमी सर्वे करची, कित्याक हो एकूच एरिया उरला जो वास्को फ्लडींग जाता. हांव जेन्ना तुमकां इतले म्हणजे तुमी आमकां कॉपरेशन दिलां आनी आज पसून म्हाका पयर विजय भाई उलयतालो की तुमची दोनूय इंजिनां सारकी ना म्हणून, जाल्लें कितें की आमचो जो एक वे आशिल्ली उदकाची वचपाची ती एक रेल्वेच्या पुलापान एक कलवट आशिल्लो, तो कलवट धाकटो आशिल्ल्या कारणान हे सगळे प्रॉब्लेम जाताले. आनी आमची इंजिनियर तुमच्या इंजिनियर्सांनी सगळे प्रयत्न पसून करून ते जायनाशिल्ले. सो म्हाका मुद्दम तांकां सांगत दिसता की आमी 4 दीस पयलीं हांवें CMांक पत्र बरयल्लें की हो कलवट व्हडलो करपाची गरज आसा आनी आमी मिनिस्टराक आमचो रेल्वे युनियन मिनिस्टर जो आसा अश्विनी वैष्णव ताका आमी बरोवया आनी तांचे कडल्यान रिपोर्ट घेवया म्हूण. स्पिकर सर म्हाका मुद्दम ताका याद करून दिन दिसता 4 दिसां भितर आज मिनिस्टरान रिप्लाय दिला आनी आज तांचे ऑफिशियल्स आज ते इन्स्पेक्शन करपाक आयल्या. हांव हांगा आशिल्लो म्हूण तांकां सांगलां हांवें फ्रायडे नाल्यार सॅटर्डे आमी करया म्हणून. इतलें क्वीक एक्शन म्हाका दिसता हाजे पयलीं केन्नाच खंयच्याच सरकारा भितर जावना. आनी त्या खातीर हांव केंद्राचेंय सरकार आमचे ऑनरेबल प्रायम मिनिस्टर नरेंद्र भाई मोदीचे अंडर जे सगळे मिनिस्टर्स काम करता आनी हांगा स्टेटीन तुमच्या सारके मिनिस्टर आमकां लाभल्या हू आर ऑलवेज ऑन अ पॉझिटिव्ह नोट, म्हाका दिसता खरोखरच आज ही गोश्ट जी वायडनींग आसा ती बेगींतल्या बेगीन तांणी सांगलां आमकां आमी स्टार्ट करता म्हणून. पूण ताच्या पयलीं एक सर्वे करून ताका वेवस्थीत वाट करून बॉक्स कलवट खंय खंय जाय ते सपोज आमी घाले जाल्यार म्हाका दिसता वास्कोचो फ्लडींग प्रॉब्लेम वील बी सॉल्व वन्स एन्ड फॉर ऑल.
Swigar sir, ani ek maga sangandista ki maimala amchi ek lake asa. And minister was very kind enough to grant us 1 crore, manje instantly for dividing. Zala ki the speaker sir ki Vasco chi ekuch hi catchment area asa, which is a very huge lake. Manje lake ani field asa. Today ami minister akade proposal gala ki this lake may be taken up under Amrut Sarovar. Central ची स्कीम असा की अंडर अमृत सरोवर दे आर टेकिंग अप वेरियस प्रोजेक्ट्स आणि मंत्र्यांनी म्हाका एश्युअरूय केला की हे काम जे असा डिविडियंगाचे आसूं नाल्या ते इमिडिएट जातले, पूण ऑन अ लार्जर स्केल जे आम्ही तळे उसपुपाक सोदतात आणि एक बरे तळे एक वास्कोकारा खातीर एक बरी एरिया कॅचमेंट एरिया जी आम्ही म्हणतात एक वॉटर बॉडी रेस्टोर करता. आज स्पीकर सर आम्ही सगळ्याक पळयता की देर इज कॉन्क्रिटायझेशन. आज सगळ्या कडेन वता ते बिल्डिंग्स बिल्डिंग्स आयल्या आणि खंय ओपन स्पेस खंयच ना. पूण हांव खरे खरोच मंत्र्याक देव बरें करूं म्हणटा की व्हडली एरिया, इट इज नॉट अ स्मॉल एरिया, ती व्हडली एरिया, ताचे मदीं एक आयलंड आसा. एंड इफ इट इज डॅवलप्ड म्हाका दिसता असल्या गोंयान दीस वील बी द फर्स्ट प्रोजेक्ट वीच वील हॅव एन आयलंड विथ अ लेक सराउंडींग इट. आनी मंत्र्यान म्हाका आमकां एश्युरंस केला आनी त्या दृश्टीन पॉझिटिव्हली काम स्टार्टूय जालां. आनी म्हाका सांगन दिसता फक्त इतलेंच मंत्र्याक की जाता तितले बेगीन स्पीकर सर आमकां वास्कोकारांक हें एक वॉटर बॉडी बेगींतले बेगीन रेस्टोर करपाक जाय. आनी खंयची वॉटर बॉडी रेस्टोर करप इज अ व्हेरी बीग थींग. एकूच पॉयंट करता आनी काबार करता स्पीकर सर, आमच्या वास्को एक गोवा शिपेड्या फुडें एक लँडस्लायड जाल्ली आनी थंय बी मंत्र्यान इमिडिएटली आमकां 4.5-5 crore rupees सँक्शन करून थंय ते रिटेनिंग वॉल बांदपाची तयारी आशिल्ली. पूण जालां कितें, हांव मिनिस्टराच्या हाका हाडटा की एका सायडीन जेन्ना आमी ते करतात दुसऱ्याय सायडीन मातशे कॉलॅप्सिंगाचे बारीक बारीक फातर पडपाक स्टार्ट जाल्या आनी ते आनी फुडें थंय डॅमेज जावचे न्ही. थंय एकदां लँडस्लायड जावन एक बायल मेल्ली आसा. सो आनी तसले अपघात जावचे न्ही, ट्रॅजेडी जावचे न्ही म्हूण हांव मागतां तुमचे कडेन. आतांच सर्वे करून सपोज आमी प्रपोजल घालो आनी फुडल्या हाका सपोज आमी ताका एक रिटेनिंग वॉल केली जाल्यार म्हाका दिसता वास्कोकारा खातीर आनी लँडस्लायड जावपाच्यो एरियाज खूब कमी उरतल्यो. इतलें सांगून हांव ह्या डिमांड्सांक सपोर्ट करतां. थँक्यू सर. ऑनरेबल मेंबर दिगंबर कामत. सर, आय राइज to support the demands which are before this house today, especially WRD and cooperation. Speaker sir, WRD chair uletasana, I must express my sincere thanks to the minister of WRD Subhash Shirodkar, because I think he has done justice to practically all the MLAs. Whoever has approached him with the problems, he has tried to help them, try to do the works. As far as Margaon is concerned, most of the nalas we have done. Few nalas are remaining, which are estimates are under preparation. Dunteen retaining walls which will come to you. You never said no. So I express my sincere thanks. And second, ek issue which I am facing, I mean, I have spoken to your chief engineer. There are some five or seven houses behind Kutchedkar Hospital, Dr. Kutchedkar Hospital, which don't have access. They don't have access. Now, if you want to reach them, they have to go. There is a canal passing and there is a service road. The service road is an asphalt column. They can get an access, 3 meter access, Sangadipadai. I would request minister to little see that this is done fast. I have briefed the chief engineer also. He has in principle, he has said that he will consider it. पण ती मातशी एन ओ सी दिली जाल्यार पी डब्ल्यू डी कॅन गेट डॅट रोड आशफाल्टेड अँड देन दीस फॅमिलीज वील हॅव एक्सेस. लास्ट सो मेनी इयर्स वी आर दे आर स्ट्रगलिंग टू गेट एन एक्सेस. स्पीकर सर, एक इशू म्हज्या लक्षांत पयर आयलो. हांव सांग्यार गेल्लो पायक देवाच्या हाका देवळाच्या फावंडेशनाक. थंय कांय जाण म्हाका सालावलेचे लोक मेळ्ळे आयले. तांचो एक डिमांड आसा. ते म्हाका सांगताले की जवळ जवळ 650 families have been rehabilitated at the time of construction of Salavli Dam. They have been given 10,000 square meter of plot. The problem is, it is the all plots are class 2. They are struggling to get it into class 1. Tanka ujun te class 1 kele shivay tanka te rishi card mena, they kinds benefit mena. So I would urge the minister to give them justice by working out some modalities. एक नोडल ऑफिसर बी दवरून कोणी करून ते जाता तितले बेगीन ते करचे, सो दॅट दे गेट दॅट बेनिफीट. सेकेंडली, थंय आनी थोडे जाण आशिल्ले अशेच शेतकरी, ते सांगताले की तांकां
ओजोन 35 वर्ष झाले त्यांना प्लॉट्स अलॉट करू ना म्हणून. अबाउट 80-90 फॅमिलीज आर देअर, वी आर नॉट बीन अलॉटेड प्लॉट. त्यांचे लिस्ट असा WRDकडे. सो आय वूड अर्ज द मिनिस्टर की जस्ट आस्क सम इंजिनियर, अपॉइंट सम इंजिनियर जस्ट टू फाइंड आउट त्यांचे लिस्ट कोण असा ते आणि त्यांना जस्टीस दिवची. तिसरे स्पीकर सर, एक इशू सगळे कडेन जाता. बांध जेन्ना ब्रिज जाता, बांध सर ब्रिज बंद सगळे आसता ते ब्रिज जाता, देर मँग्रोव्ज स्टार्ट ग्रोईंग. आतां ताका सोल्युशन कितें? एकदां मँग्रोव्ज ग्रो जाले की देन यू डोंट अलाव टू कट. सो आय थिंक मिनिस्टर शूड हॅव सम मॅकानिजम टू आयडेंटिफाय वेर द बांध सर ब्रिज, अँड इफ मँग्रोव्ज ग्रो देन WRD शूड टेक स्टेप्स to see that these mangroves are clear. Nonetheless, the person who owns the bandh suffers. This is normally happening everywhere. Speaker sir, with respect to cooperative, minister himself has been from the cooperative field, so I don't have to tell him more, but I would only request him that financial institutions in the cooperative sector, I would suggest that he should keep an watch on these financial institutions, because we have seen that many places financial institutions in the cooperative sector are crumbling because of various reasons. We have seen banks also crumbling. So only request is that see that these financial institutions, they follow the rules, regulations, and they do not give much more than what they can give. Thank you, speakers. Honorable Minister Dr. Chandrakant Shetty. स्पीकर सर, आजचे जे डिमांड असा ताका हांव सपोर्ट करपाक उभो रावला आणि ऑपोज द कट मोशन. सगळ्यांत पहिले हांव आमच्या मिनिस्टराचे धन्यवाद म्हणटा, कित्याक लास्ट एका वर्साक हांव जे प्रॉब्लेम रेज केल्ले म्हज्या कॉन्स्टिट्युएंसीचे ते तांच्यांनी सदां स्वता येवन पळयले आणि प्रॅक्टिकली कामूय केले. भितर एक म्हणजे 20 MLD रॉ वॉटर प्लांट जे आमठाणे करपाक जाय, 20 कोटी ताचेर सरकारान मोडला आणि ताचे ते फाउंडेशन स्टोन केले आणि काम आता सोपती आयला, ऑलमोस्ट झाला. ह्या 20 MLDतले 10 MLD जे असतले ते वॉटर प्युरिफाय म्हणजे खावपाच्या उदकाक त्या प्लांटाचेर वतले, 5 MLD ऍग्रिकल्चराक आणि 5 MLD लाठम बारसे इंडस्ट्रियल इस्टेटीक वतले. सो त्यामुळे त्यांच्यांनी डेफिनेटली त्यांच्यांनी इंडस्ट्री मिनिस्टराक हेल्प केल्लो असा. दुसरो प्रोजेक्ट म्हणजे जे शाळान जी बराज घालपाक जाय, 350 कोटीचो प्रोजेक्ट असा, 300 कोटीचो साळान आणि इब्रामपूर ताचे फाउंडेशन स्टोन झाले असतात. म्हाका तांका एकूच रिक्वेस्ट करपाक जाय, हो जो तिलारी जो कॅनल असा तिलारी तो आमच्या लाठंबारसे बिचोली कॉन्स्टिट्युएंसीतल्यान वयता आणि ह्या कॅनलाची लेंथ असा अराउंड 37 किलोमीटर, राईट अप टू गिरीम येता आणि ह्या कॅनलाचे उदक फूल आमच्या कॉन्स्टिट्युएंसीन येता. पण किती जाता, ह्या कॅनलामुळे कितकेशे शेतकरी आमच्या शेती करतात, पण हो जो कॅनल असा जो साकलीम ब्रांच असा म्हणजे जो मुळगाव वता तो जो कॅनल असा तो रिपेरच करूंक ना, त्यामुळे खूपशी लिकेज जाता. अंदू हांव तांकांय हे केले, रिक्वेस्ट केले आमच्या चीफ इंजिनियराक रिक्वेस्ट केले, कितलेशेच फावटी आमच्या शेतकऱ्यांची कंप्लेन असली की तांकां उदक येना म्हणून. सो हांव रिक्वेस्ट करता की तो तांच्यांनी तो कॅनल रिपेर करपाक जाय म्हणून, नाल्यार खुबशे फावटी कितें जाता उदक सोडटात त्या कॅनलान. तशी जर पयशी त्या कॅनलाची जी कॅपेसिटी आसा ती 12,000 लिटर पर सेकंड आणि जर तो बरो कॅनल फ्लो जावंक जाय जाल्यार 9,000 लिटर पर सेकंड जावंक जाय. पण ते जे तिलारीच्यान उदक सोडटा ते 6,000 बी पोरूं ऑन एन एवरेज हांव फायंड आउट केलें जाल्यार 6,000 लिटर पर सेकंड हे करतात. सो तांच्यांनी मिनिस्टराक रिक्वेस्ट करता की तिलारी म्हणजे महाराष्ट्रा काउंटरपार्ट कडेन उलोवन आमकां जास्त उदक सोडपाक जाय. प्रॉब्लेम जो केन्ना जाता हो डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीन जाता आणि जर पोरूं हांव अक्षरशा हांव त्यांच्या शेतांनी भोंवलो जाल्यार लोकांची स्पेशली मुळगूंच्या लोकांची शेतां अक्षरशा म्हणजे सुकलेली हे जाले, म्हणजे पळोवन वायट दिसताले तुका. मिनिस्टर अवेर असा, हांव इतलेच रिक्वेस्ट करता की अंदू ते टेंडर करून तो कॅनल रिपेर करचो आणि ते उदक लोकांक पावोवपाचे. दुसरे कसे असा, आमठाण्याचा डॅम करता थंय ते मिनिस्टर ब्युटिफिकेशन डॅमाचे करता, खूप बरी गोष्ट असा. पण ते ब्युटिफिकेशन केले आणि मेंटेन करच्या खातीर खुबशे फावटी कसे असले जागा मेंटेन केले काय कोणी जे असे असतात ते अनसोशल एलिमेंट तिंग मस्ती बी करतात. सो सेक्युरिटी गार्ड दवरपाचे दोनही आमठाणे आणि जशी शाळान बऱ्याच झाली काय शाळा ते सेक्युरिटी दवरपाचे, त्यामुळे हे प्लेसीस असा ते मेंटेन जातले. पोरू आणि एक इन्सिडंट झाला आमच्या आमठाणा डॅमान,
मे महिन्यान एक जी थिसर ते खूब धनगर रावतात आनी ती आपली बोकडां घेवन त्या डॅमा देगेक गेल्ली. सो एक बायल पेपरारी आयिल्ली, बायल ती थिसर त्या डॅमा कुशीक गेल्ली आनी त्या उदकान ती आपले हात धुताली तेन्ना तिका एका क्रॉकोडायलीन धरले आनी तिचे ऑन द स्पॉट तिचे मरण जाले. सो अशें परत जावपाक जायना हो सेकेंड इन्सिडंट. म्हणून हांव रिक्वेस्ट करता की डॅमाक सभोवती फेन्सींग नाजाल्यार सेक्युरिटी हे दोन गोश्टी करचे, नाजाल्यार फाल्यां कितें जाता अशें जशें इन्सिडंट जाले काय मागीर सरकार काळजी घेना अशें जाता. सो हे जावपाक जायना म्हणून हांव तांकां रिक्वेस्ट करतां. दुसरें जे आसा आमचे जे खुबशे आमचे हे आसा वॉटर बॉडीज आसात ते हेल्प करतात आमकां मेनटेन करपाक. ते मेनटेन करपाचे खूब कडेन आमच्या कडेन म्हणजे गांवांनी आमचे एनओसीस मेळना हे हांव जाणा. सो हांव एनओसीस ते हाडून दिता. स्पेशली आमचे जे मेणकूरचे तळे आसा ते तांच्यांनी सराउंडींग ती ब्युटिफाय करपाची. म्हणून सगळ्यांत जे आसा न्ही ते हाचे साळ पुनर्वसन आमची विलेज आसा. ही साळ जी पुनर्वसन विलेज आसा हांव तेजस्वी सभागृहांत सांगले ही रिहॅबिलिटेड कॉलनी आसा. जेन्ना तिलारी प्रोजेक्ट जालो तेन्ना एक गांव साळान हाडलो म्हणजे एक गांवांतले लोक साळान आमच्या शिफ्ट केले आनी ताका आमी पुनर्वसन म्हणटात. आनी ते कारण 205 घरां आसात. तांचो इश्यू आसा हांव त्या दिसूय सांगलेलो आयजूय जस्ट रिमायंड करता आजून तांकां फॉर्म 1 and 14 गावांक ना. 20 वर्सां जाले ते लोक घर बांदून आसा. आज जर तांकां खंयचेय घर रिपेर करतले किंवा लोन घेतले जाल्यार बँक दिना कित्याक ही अजून जागा WRDच्या हाच्या कडेन आसा. सो ही हांव फायल फॉलोअप केल्ली. आमचो चीफ इंजिनियर बदामी ही इज डुईंग अ गूड वर्क. आमचो एग्जिक्युटीव इंजिनियर KP नायकूय बरें काम करता. फायल फॉलोअप केल्ली, कलेक्टरा कडेन गेल्या फायल, कलेक्टरानय अप्रूव करून परत म्हाका दिसता WRD कडेन आयला. सो हांव रिक्वेस्ट करता जाता तितले बेगीन तांचे फॉर्म 1 and 14 करपाचे. दुसरें हे साळ पुनर्वसन एरियेन तांकां खुबशीं तांची बारीक बारीक कामां आसात. प्रत्येक कामाक WRDचें परमिशन लागता. परमिशन म्हाका कांय प्रॉब्लम ना. फाटले फावटी हांव एक रिक्वेस्ट केलें तांकां MRF फेसिलिटी त्या कामाक परमिशन घेवपाक 6 महिने लागले. मागीर हांव रिक्वेस्ट करचें पडलें मिनिस्टराक, मिनिस्टरान मागीर 4 दिसांनी करून दिलें. पूण हांव इतलेंच सांगता ऑफिसरांक अशें त्या लोकांक कित्याक त्या लोकांनी आमच्या खातीर सॅक्रिफायस केल्ले आसा. तांचो गांव तांच्या मुळे आज आमकां उदक मेळटा. सो त्या खातीर तांचे जे बारीक बारीक प्रॉब्लम आसा डिपार्टमेंटान ते बेगीन सॉर्ट आवट करपाचे, तांचे शेड बांदपाचे म्हूण, तांकां परमिशनां दिवपाचे म्हूण, कित्याक त्या लोकांनी आमकां खुबसो सपोर्ट केल्लो आसा आमच्या हाका. सगळ्यांत आनी एक इश्यू आसा मेजर जो कॅनल आसा तो दोनूच मिनटां मेजर कॅनल आसा तो म्हाज्या कॉन्स्टिट्युएंसीन वयता आनी त्याच्या साठी कमांड एरिया म्हणून ते लेबल करता. प्रॉब्लम कितें जाता ज्याच्या शेतांतल्यान हो कॅनल वता त्याची एरिया थोडी कमांड एरिया लागता. फाल्यां ताका कितेंय जर काम करतले जाल्यार ह्या ताका डिपार्टमेंटा कडल्यान NOC हाडची पडटा. सो हांव डिपार्टमेंटाक रिक्वेस्ट आनी NOC हाडपाक गेले काय डिपार्टमेंटाक 4 फावटी घालचे पडटा. एक लक्षांत दवरूंक जाय डिपार्टमेंटाच्या ऑफिसरांनी हो जो कॅनल गेला हो सगळ्यांच्या बेनिफिटा खातीर गेला, फक्त त्या शेतकऱ्याच्या बेनिफिटा खातीर न्ही. सो त्यामुळे असलो जेन्ना शेतकरी येता ताका दे हॅव टू सिंपथेटिकली हियर हिम आनी ताचो जो प्रॉब्लम आसा तो सॉल्व करपाक जाय. म्हाका आनी एकूच सांगपाक जें दिसता स्पेशली कॉपरेटीव सॅक्टरान, कॉपरेटीव सॅक्टरान कितें जालां आज जे खुबशे स्टाफ जे काम करतात तांकां रिटायरमेंट 58, आज 60 वर्सां सुद्दां रिटायरमेंट कमीच. आज आमीच आमचेच आमी पळयता 60 वर्सां इज लायक टू यंग, आमकां अजून एक 65 वर्सां पर्यंत काम करपाचें आसता. आनी जर आमी कॉपरेटीव सॅक्टरान तांकां जर 58 रिटायर केले आय फील इट इज अ इनजस्टीस. आतां हांकां जर रिटायरमेंट जो 58 आसा तो 60 करपाचो. जर रिटायरमेंट 60 केलो जाल्यार सरकाराचेर बर्डन कांय ना, इट इज अ बर्डन ऑन कॉपरेटीव सोसायटी. पूण कॉपरेटीव सोसायटी बर्डन म्हणची ना, कित्याक जाल्यार दे आर गेटिंग अ गूड एक्सपिरियन्स स्टाफ टू वर्क फॉर 2 more years. सो सरकारान हाचेर सिरियसली विचार करून सगळ्या ज्या कॉपरेटीव सॅक्टरान 58 इयराचेर जे रिटायरमेंट करता तो तांच्यांनी 60 रिटायरमेंट करून करपाचो. थँक्यू स्पीकर सर. ऑनरेबल मेंबर वेन्झे वेगस. स्पीकर सर, आय स्टँड बाय टू oppose the demands and support my cut motion. Speaker sir, firstly I would like to really appreciate and congratulate honorable minister for WRT because ami geo bag technology je nallas amgele river salan hoyta te plug korpak geo bag technology propose kelli and finally I would say it was a very good decision. We got approval and the pilot project was done for the geo bag technology and it was successfully executed. Now the next step is to see how we can implement it and plug all the nallas depending on the budget. So I would like to thank the entire team, that is including Mr. Badami, Mr. Ankush who was there previously, Gibson, Ajay and Aprisho who are part of basically getting all these things organized along with the honorable minister. Speaker sir,
I come from a constituency where one side I have the river and one side I have the Arabian Sea. So mak doni art in WRT gelo mak yen jao ani, that means the budget also to be utilized is more because don ostai nuya ani doiraya. So starting with the river side and starting with the sea side start kortolo jalar erosion jaita soft measures ani permanent measures korpachi goroza mobrar amka soft measures achi goroza sadyak immediate already ayen gailole ha te approval jauche permanent measures jenna fund ready jata g technology approve jata permanent measures korya but soft measures is filling the sand in the bags and getting it done for a 300 to 400 meters stretch at mobor. This is the immediate need. Same way soft measures at Sernabati, Benaulim ani Kolwa, soft measures. Permanent measures subhej poish patale ani costly technology uza korpak jai. So ye erosion side on the Arabian Sea side. When I come to the river sides, because sir Mobor ani Carmona I think should be focused for this financial budget. Maximum if we can at least do 300 to 400 meters of each village on the river side, je river bank aha te je retaining wall jo ami bandlelo hai te continue korpak past jo bandlelo hai things on ami continue korpak retaining wall at least these two villages ulai to villages next budget an gaya but Mobor and Mobor Kavelosim Carmona, these two villages if we can focus to do the retaining walls. Swiss gates, because sir last time I sanglale honorable minister has said yes we will do the Swiss gates, let's do it in phase wise. So mukade 100 Swiss gates ahe muke constituency, so this time phase wise korpak 50% gatlole aha and I think we should able to achieve at least 50 out of those 100 to be completed. Yes, Swiss gate lagon, because sir khub jan amgele eit aha, lot of farmers are there, amge vidal aha ani old age farmers yellow hai, so they were dependent on the Swiss gates. So I think if we can complete 50 Swiss gates, so 50 Swiss gates will cover three villages, Orlim, Carmona ani Gavelosim. Because sir retaining walls barik jaito retaining walls hai, since it is seven villages Tamborim retaining wall sadhya priority che gailo hai ani Kolwa. So Tamborim amge deputy sarpanch ja Rinku ते कंटिन्यूस फॉलोअप करीत असता, सो तेगे दोन रिटेनिंग वॉल्स गायलो आहे त्यो आता त्यो कंप्लीट जाऊच्यो इफ वी कॅन गेट इट डन. आणि इन कोलवा एडना हा आणि आमगेलो डेलन हा तेंगे दोन तीन रिटेनिंग वॉल आहे, ये कोलवा जरी तर अचीव झाल्यो देन वी शूड एबल टू गेट इट डन. स्पीकर सर वन व्हेरी इम्पॉर्टंट इश्यू स्पीकर सर विच वी आर फेसिंग, आय एम नॉट टेकिंग द नेम ऑफ द कॉन्ट्रॅक्टर दिस टाईम बट आय वॉन्ट टू पुट इट ऑन रेकॉर्ड स्पीकर सर. कॉन्ट्रॅक्टर काम घेता डिपार्टमेंट इतली फास्ट प्रोसेस करता सगळें करता पूण कॉन्ट्रॅक्टर कितें करता, काम करना 10 कामां 15 कामां आंगार घेता आनी काम करना आनी काम करना आनी मागीर डिपार्टमेंटाक ब्लॅकमेल करता वचोन बारीकशें शेवाळ लायता आनी तें काम पेंडींग दवरता आनी मागीर डिपार्टमेंटान कितें केलें जाल्यार ही वील गो टू कोर्ट. सो डिपार्टमेंट इज वर्कींग हार्ड, एवरी वी आर वर्कींग हार्ड, कॉन्ट्रॅक्टर इज होल्डींग अस फॉर रॅन्सम. आय थिंक द डिपार्टमेंट नोज हुम आय एम टॉकिंग अबाउट, आय डोंट वॉन्ट टू पुट हीज नेम बिकॉज आय वॉन्ट टू गीव हीम अ चान्स. I want all these jobs to be cleared, Speaker sir, and to find a way if the contractor is not doing continuously, not only in my constituency, in other constituency also, bad reputation. Ek blackout, you have to remove him out. So that is, I think, we have to blacklist korpachi garaj aha, asli contractor aha. So I am not taking his name, but yes, we have to make sure. River Sal, Speaker sir, desilting, I think, continuously korpachi garaj aha mhun sanglo aha, because I think there was ऑनरेबल युनियन मिनिस्टराक मनीस आयल्लो आनी तेणें सांगलां कंटिन्युअस प्रोसेस. सो नाव सिन्स इट हॅज बीन डिसायडीड की स्टिल्सांचे वचपाक पॉसिबिलिटी आसपाना, सो इमिजिएटली जे ते जाग्यार थोडे बांदार तीन नाल्ल आहा वीच टेक्स द वॉटर टू द रिवर, ते सगळे बांद आनी शेत एक जालो आहा. सो थिंग त्यो तिनी रिटेनिंग वॉल जरी तरी आम बिफोर नेक्स्ट मनसून जाल्यो आनी फ्रॉम खारेबांद फ्रॉम कोंबा एरिया फ्रॉम विद्या विकास स्कूल टील मर्काडो फाटल्यान दोनी सायडीन लेफ्ट आनी रायट रिटेनिंग वॉल बांदून आम मातशें हायट वयर काडली जाल्यार इट कॅन गीव अस सम प्रोबेब्ली ब्रिदींग स्पेस बिफोर नेक्स्ट मनसून. सो हे तीन मेन नल्ला लिडींग टू रिवर्सल आनी फ्रॉम कोंबा एरिया टील मर्काडो हे दोनी सायडीन म्हाका सोदता रिटेनिंग वॉल काडून न्हूय मातशें हें करपाची गरज आहा. स्पीकर सर नेक्स्ट इज अबावट रेन वॉटर हार्वेस्टिंग. आय रियली थँक बिकॉज आय थिंक स्पीकर सर इन दीस हाऊस आय एम दी ओनली एम एल ए हू हॅज गॉट रेन वॉटर हार्वेस्टिंग फॉर ऑल माय स्कूल्स
in this budget. I've got approvals, I've got everything. I for annually I think mugelo religious institutions. Amgeli saw deuda ha, art igojo ha, ani ek masjid ha. Yankai rain water harvesting korbaje proposal gailya. The idea is one is to increase the ground water, but also acknowledging that water is precious. Jitli lok आज इस्कलाक वयता भुरगीं इस्कलाक वयता आनी लोक रिलिजियस इंस्टिट्युशनां वयता तेंक पळोवन कळपाक की रेन वॉटर हार्वेस्टींग वॉटर इज प्रेशियस एंड हाव टू सेव वॉटर आनी आमके हे मॉड्यूल पळोवन जर तर तेम आपल्याक घराको रेन वॉटर हार्वेस्टींग केलें देन वी वील एबल टू अचीव अ लॉट ऑफ गूड थिंग्स. स्पीकर सर, स्पीकर सर, दोन तीन गोश्टी आहा. इलिगल बोरवेल्स भरपूर आहा. हाव डू वी हॅव टू टॅप देम एंड फायंड आउट. आय थिंक दॅट इज वन थिंग वी नीड टू डू. स्पीकर सर, भरपूर प्रोमोशन्स उरले आहा डिपार्टमेंटान, भरपूर नवो स्टाफची गरज आहा, हे करपाची गरज आहा. स्पीकर सर, वी नीड टू मेक शुअर दॅट प्रोमोशन्स हॅपन टायम टू टायम एन्ड न्यू स्टाफ इज ऑल्सो टेकन. ऑल्सो स्पीकर सर, व्हेरी इम्पॉर्टंट थिंग, आमी इतली फास्ट अप्रुवल घेवपा सोदता, मिनिस्टर काम करता, सेम वे द पर्सन हू इज डुईंग द जॉब तागेली बिलां क्लियर जावपाक जाय. स्पीकर सर, आमी प्री मनसून म्हणटा, गेले ते वर्सा प्री मनसुना जॉब जाले, तेंगे बील अजून क्लियर जायना. सो आय थिंक वी हॅव टू कीप अ डेडलायन इवन फॉर आवर स्टाफ की कॉन्ट्रेक्टरागेली बील क्लियर करपाक आनी जोरी तरी कितें केलें ना जाल्यार प्री मनसून गेले त्या वर्सा बिलां हे वर्सा अजून हारी केलें ना. सो आय थिंक दे हॅव टू बी क्लियर्ड. सो सम कायंड ऑफ अ प्रेशर हॅज टू बी बिल्डअप ऑन एवरी वन, कित्याक देन इट इज गीव एन्ड टेक न्हू. तेन्ना तो काम बरो करतलो आनी बरो करून दितलो आमकां. स्पीकर सर, स्पीकर सर, धांगा फोड म्हणटाय ती आमगेली कार्मोना. इट इज बेसिकली कमिंग फ्रॉम तांबोरीम जांगदार. इट इज द बॉर्डर बिटवीन कार्मोना एंड कावेलोसीम. ऑनरेबल मिनिस्टर वॉज देर एंड इट लीड्स टू द रिवर साल. स्पीकर सर, हाजो प्रोजेक्ट व्हडलो प्रोजेक्ट, इट्स अ बीग प्रोजेक्ट बिकॉज बोथ द सायड्स अराउंड 3 किलोमिटर्स, बट इट इज रिक्वायर्ड रिटेनिंग वॉल. वी हॅव ऑलरेडी पुट अप द प्रोपोजल्स, द अमाउंट इज क्वाईट सबस्टेन्शियली हाय. आय थिंक इफ वी कॅन गेट दीस डन, 2 villages आर बेनिफिटेड, द एन्टायर फार्मिंग कम्युनिटी, गुड मोर दॅन 3 lakh जमीन आहा agriculture this side and that side, all those people are going to get benefited. Speaker sir, speaker sir, last Kolwa creek, Varka creek, yo don creeko ami saaf durpachi garaj aha. Tourism a gel jala mutta tourism mutta aplyage kaam nu, panchayati ko sangil jala panchayat mutta te aplyage kaam nu, amko push nahi. So only person who can maintain the creek is WRD. Now there are 2 options. Speaker sir, every time, every month I go to the office and get an approval 1 lakh 50,000 साफ करपाक, ऑर वी कम अप विथ अप्रुवल फॉर 6 months आफ्टर मनसून, की 6 महिन्यांक आमी मानाय घालून एवरी डे वी वील क्लीन इट अप एन्ड वी वील ओपन अप मॅन्युअली ओपन अप द क्रीक विच इज गोईंग टू द सी. कित्याक त्यो क्रीक पयलीं मातशी फुटनाय, आतां फुटनाय म्हणटी तें उदक थिंगा स्टॅगनंट उरता. आनी कोलवा कितें जाता, इतली लोक आजरांनी कोलवा येता, वी हॅव नो कंट्रोल ओवर देम नॉट टू थ्रो एनीथींग. सो आमी एक नेट घालपाचें ऑप्शन घातलेलें, बट डॅट इज ऑल्सो नॉट वर्कींग वेल. सो सद्दां उडयत आसा. सो जे भाशेन बिचार, बिचाचेर कितको मानाय आहा, जे भाशेन लेबर आहा काडपाक, आमच्यान जरी तर एक थोडो थोडो प्रोसेस घालून देन वी आर मेंटेनिंग अवर क्रीक ऑन डे टू डे बेसीस आफ्टर द मनसून पिरियड. दीस सपोर्ट वी वील नीड. स्पीकर सर, सेईंग दीस आय वूड लायक टू गो फॉर डेरी डिमांड नंबर 71. देर आर जस्ट अ फ्यू स्पेसिफीक थिंग्स. स्पीकर सर, द प्रायज of milk, rate on cow milk, the demand is for at least around 60-65 rupees. I don't know how far we can go up, but there is a increment that we everyone is looking for. Currently the incentives jo meta temka to ek 7-8 mahine dekun delay jata, that is what they have been saying. O quarterly medcho, o quarterly tank credit javcho. Ani I was talking to everyone, am je boroylo ha तें आनी जें गाय, जी गोंयची जी आमगे गाय आहाय, तेंकां जें फीड आहा तो दोनी मॅच जायना म्हणटरी ती गाय तितली दूद दिवपा पावना. एन्ड द मेन क्रायटेरिया इज फॉडर, हाव टू अरेंज डॅट फॉडर जरी तरी आमकां जाता. स्पीकर सर, आय वूड ऑल्सो लायक टू से दॅट इफ यू ऑल वॉन्ट टू हॅल्प फ्रॉम माय सायड, आय एम रेडी टू पुट अप सम सपोर्ट. पंजाब सोन जरी तरी आमगे गोवर्मेंटा कडेन, इंटरस्टेट गोवर्मेंटा कसलो हेल्प जायो, देर इज लॉट ऑफ फॉर्डर अवेलेबल इन पंजाब. आय एम रेडी टू वॉलंटियर टू गेट दीस कायंड ऑफ एन अरेंजमेंट ऑर्गनायज, सिन्स वी हॅव टू कॉर्डियली वर्क वीथ इच अदर. स्पीकर सर, किंवा ऑडिट ऑफ द सोसायटीज, डेअरी सोसायटीज इज अ मस्ट. नो ऑडिट, नो प्रॉफिट डिस्ट्रिब्युशन, नो बोनसीस, नथींग इज बीन डन, एवरीथींग इज इक्वली इम्पॉर्टंट. ऑडिटूय करूंक जाय, प्रॉफिट आहा तो डिस्ट्रिब्युटूय करूंक जाय, बोनसूय दिवपाक जाय तेंकां. सो आय थिंक दीस आर द मेन थिंग्स वीच इज देअर. मोस्ट ऑफ आवर मिल्क इन द स्टेट
सो आमक जे स्टेटा दूध मेटा ते भायल दूध येता चड आमगे दूध जावपाक जाय. सो इफ वी कॅन कम अप विथ अ टॉट प्रोसेस की गव्हर्मेंट टेक्स ओवर एन्ड रन्स द डेरी इन अ सेन्स गव्हर्मेंटागेल्यो गायो गव्हर्मेंटागेले यार्ड गव्हर्मेंटागेले प्रोडक्ट सगळे गव्हर्मेंटागेले ब्रँडींग आतां लोकांगेले दूध घेताय सो आमी जरी तरी एक फार्म कॉमर्स केलें आमगेले आनी आम ते प्रोड्यूस केले उमकी लिटर्स इज आवर टार्गेट आय थिंक दीस इज द वे वी कूड प्रोबेबली यू नो गेट इन द डिमांड एज वेल एज वी कूड कंट्रोल द प्रायसीस सेईंग दीस आय वूड एंड अप विथ माय डिमांड्स फॉर टुडे थँक्यू स्पीकर सर. ऑनरेबल मेंबर संकल्प आमणकर. स्पीकर सर आय राइज टू सपोर्ट द डिमांड्स एंड ओपोज द कट मोशन. स्पीकर सर स्पीकिंग ऑन डिमांड नंबर 74. स्पीकर सर आई वुड लाइक टू ब्रिंग टू द नोटिस ऑफ ऑनरेबल मिनिस्टर. अर्लियर आई ऑलरेडी डिस्कस विथ द मिनिस्टर रिगार्डिंग देर इज अ नेचुरल स्प्रिंग एक झर आसा आमच्या कॉन्स्टन्सीन मुरमगोवान एट लोअर जेटी आनी इतली ब्युटिफूल झर आसा ती पयलींची आतांची न्हू खूब पयलींसून ती झर आसा थंयसर. आयज तेजी कंडीशन जी आसा ती एकदम वायट कंडीशनान आसा. सो सारकी टोटली थंयसर मेंटेनन्स ना कांय ना. सो आमी मागला एक प्रोपोजल दिल्लो आसा मिनिस्टर सराक कित्याक तो ही जी स्प्रिंग आसा ती रिजेन्युएशन ऑफ द स्प्रिंग एंड ब्युटिफिकेशन अरावंड द स्प्रिंग हॅज बीन प्लेस्ड. सो एक प्रोपोजल आसा म्हाका खबर आसा कितें मंत्री हो बेगीनच्या बेगीन हो प्रोपोजल घेवन हो करून घेतलो कित्याक लागून हेजी गरज कित्याक आसा कित्याक सद्या मुरमगोवा एक ट्युरिजम स्पॉट जाल्लो आसा कित्याक आमच्या बायणा बिचाचे ज्या प्रमाणे आतां ट्युरिस्ट वाडपाक लागला डॉमेस्टीक जावं इंटरनॅशनल त्याच प्रमाणे आमचो क्रूज टर्मिनल आसल्या कारणान थंयसरूय भरपूर ट्युरिस्ट येवपाक लागलेले आसा डॉमेस्टीक इंटरनॅशनल आनी एक ही स्प्रींग आसलेले एक ट्युरिस्टाक एट्रॅक्शन जातले आनी हाजो फायदो म्हाका कॉन्स्टिट्युएंसीन आमच्या लोकांक जावंक शकता. सो ही एक सद्याक गरज आसा ही बऱ्या भशेन एक बरी ब्युटिफुली करपाची गरज आसा आनी ऑलरेडी प्रोपोजल दिल्लो आसा म्हाका पूर्ण खात्री आसा की मिनिस्टर बेगीनच्या बेगीन ही कन्सिडर करतलो. त्याच प्रमाणे देर इज वन मोर इम्पॉर्टंट इश्यू ऑफ फिशरमॅन स्पेशली आमचे बायणा आनी देस्तेरो सायडीक जे फिशरमॅन आसा ते जे बद्दल कित्याक थंयसर कितें जाता पावसा दिसांनी मॉन्सून टायमाचेर जे लोक ट्रॅडिशनल फिशरमॅन आसा तांकां ते बोटी दवरपाक मेळना कित्याक उदक इतलें वयर येता कित्याक तांकां बोटी दवरपाक लागून तांकां आमकां मुरमगोवासून भायर वयचें पडटा जशें दुसऱ्या कॉन्स्टिट्युएंसीन स्पेशली कोर्तालीम वयचें पडटा आमचे वेलसांव बीच हॉलांद बीच अशें ते सायडीक वयचें पडटा आनी थंय व्हरता थंयसरूय तांकां ते लोक प्रॉब्लम करता. आयज थंयसर कितें जाल्लो आसा आमच्या थंयसर एक नाला आसा जो आमचो WRDच्या अंडर येता एक नाला वीच टचीस द अरेबियन सी. आयज तो नालाची गरज आसा कित्याक तो नाला जर आमी डिसिल्टींग केलो आनी थंयसर आनी ते अप टू द माउथ ऑफ द रिवर पर्यंत आमी येलो कित्याक तो नाला बरो व्हडलो आसा इट्स व्हेरी बीग नाला आनी सारको डीप भितर आसा. सो थंयसर गेलो जाल्यार म्हाका तो डिसिल्ट जाता त्योच बोटी जी आसा पळय ते डिंगी लोकांची ट्रॅडिशनल फिशरमॅनाची ती आमकां घेवन भितर दवरपाक मेळटाले आनी इट वील हॅव अ स्पेस टू स्टोर अरावंड पार्क करपाक लागून अरावंड 300-400 बोटी रावंक शकता थंयसर. आमचो हेजो प्रोपोजलूय दिल्लो आसा आनी आय एम व्हेरी थँकफूल टू द मिनिस्टर श्री भाऊ सुभाष शिरोडकर कित्याक इमिजिएटली जेन्ना आमी ताका सांगलें जाल्यार वेन असेंब्ली वॉज गोईंग ऑन तेन्ना आमी सांगलें जाल्यार इमिजिएटली नॅक्स्ट डे आमचे इंजिनियरांक धाडून तेंच्यानी थंयसर इन्स्पेक्शन केलें आनी तांकां टायम लायनूय दिली कितें बेगीनच्या बेगीन हेजो एस्टिमेट काडून आपल्या कडेन दिवचो म्हणून. सो वी आर ऑल आर ग्रेटफूल आनी आमचे बायणाचे तशें देस्ताचे फिशरमॅन वील ऑल्सो वील व्हेरी ग्रेटफूल कित्याक नॅक्स्ट सिजना पर्यंत ते जाले जर काम तेंचे आनी तांकां पार्किंग करपाक थंयसर मेळ बोटींग जालो तांकां एक व्हडलो तांकां समाधान मेळटलें आनी तेंचो एक व्हडलें जें सदां टेंशन आसतालें पळय तें तेंचे तकले वरसून वयतले. स्पीकर सर त्याच प्रोपोजला बरोबर एक आमकां एक आमच्या एक सड्याचेर एक देवूळ आसा कापुरेश्वर टेंपल हे कापुरेश्वर टेंपलाच्या सायडीकूच एक नाला आसा जो आमचो पावसाच्या दिसांनी व्हांवता आनी तो नाला रस्त्या पोंचून येयला आनी तो नाला रस्त्याच्या ते सायडीक रावला आनी तो बाकीचो आसा तो पयलींची वाट आसा जे उदक सकयल पर्यंत फ्लो जाता आनी हो थंयसर एक टेंपल आतां पयलींसून आसा कापुरेश्वर म्हणल्यार ते आमचे पयलींसून एक थंयसरलो एक जागृत देवस्थान एक कापुरेश्वर आनी ते देवस्थानाच्या सायडीकसून ते व्हांवले आसल्या कारणान थंयसर ती एक धडा कोसळपाची खूब चान्सीस जावपाक लागलेले आसा स्लो स्लो वयपाक लागलेले आसा. सो तेजो प्रोपोजल आमी घातलेलो आसा आनी म्हाका दिसता हो बेगीनच्या बेगीन कन्सिडर करून तो नाला जो आसा तो फुली कंप्लीट करून घेवपाची गरज आसा. स्पीकर सर स्पीकिंग
आमचे कॉन्स्टिट्युएंसीन मुरमगुवान थोड़ी लैंडस्लाइड प्रोन एरिया आसा, खुबशी लैंडस्लाइड जाता आनी ती स्पेशली आमची बोगदा एरिया देस्तेरो जेटीर रुमडावाडा आनी हर्बर एरिया ही एरिया आसा वीच इज नोन मनसुनाच्या टायमार एवरी इयर खंय ना जाल्यार खंयसर लैंडस्लाइड जाता. सो म्हाजो रिक्वेस्ट आसलेलो ऑनरेबल मिनिस्टराक, कित्याक मिनिस्टर सदांच एक्टीव आसा, हेल्पफूल आसा, थंयसर ते एरियेन एक आमकां इन्स्पेक्शन करून खंयसर ती डेंजर एरिया आसा, खंयसर आमचे लँडस्लायड जावपाचे चड चान्स आसा, थंयसर मातशें रिटर्निंग हॉलाची जर आमकां फेसिलिटी दिली जाल्यार म्हाका दिसता व्हडलो रिलीफ त्या लोकांक मेळटलो. सो आय रिक्वेस्ट ऑनरेबल मिनिस्टर कितें बेगीनच्या बेगीन हो प्रपोजलूय आमचो कन्सिडर करचो म्हणून. स्पीकर सर, स्पिकींग ऑन हेचें आमचें जे आयज सगळ्यांक तुमकां खबर आसा सँड इरोजन आमच्या बायणा बिचाचेरूय होच प्रॉब्लम जाला, रायज इन वॉटर लेवल एवरी इयर, जे उदक वयर येता ताच्या लागून मॅसीव सँड इरोजन जावपाक लागलेले आसा स्पेशली आमच्या बायणा बिचाचे, ड्यू टू वीच द ट्रेडिशनल फिशरमॅन आर ड्युअलर ऑफ द एरिया आर फेसिंग थ्रेट ऑफ रिस्क ऑफ वॉटर रायजींग टू देर हावजीस. सो हांव मागतां मंत्र्या कडेन कितें जी हे आसा ते आय रिक्वेस्ट ऑनरेबल मिनिस्टर टू एडॉप्ट दी एनवायरमेंटल फ्रेंडली मेथड टू प्रिवेंट फर्दर सँड इरोजन ऑफ अवर बिचीस वीथ एन ऑल्सो टू सेफगार्ड द हावजीस ऑफ अवर ट्रेडिशनल फिशरमॅन. स्पीकर सर, लास्ट पॉयंट घेताना स्पीकिंग ऑन डिमांड नंबर 71. स्पीकर सर, आमचे वास्कोकरांचे आनी अख्ख्या मुरमगांव तालुक्याचे एक व्हडले डिमांड आसा, आतांच्या न्हू पयलींसून डिमांड आसा, देट इज अंडर रजिस्टर ऑफ कॉपरेटीव सोसायटी, कित्याक आमच्या वास्कोन एक झोनल ऑफीस जावचें म्हणून. आनी हो डिमांड सर 1998 आनी तेन्ना एक्वायर केलेले एक प्रिमायसीस फॉर ऑन रँटल बेसीस आनी 5 महिन्याचे तांकां पेमेंटूय केलेलो एडवान्स पेमेंट, बट ते खंय तरी उरले आनी आयज पर्यंत ते स्टार्ट जावना. परत 2015 परत होच प्रपोजल असेंब्लीन पास करून घेतलो वास्को आनी बिचोली, म्हाका दिसता बिचोली स्टार्ट जाले बट वास्को अजून पर्यंत जावना. सो हो एक आमच्या वास्कोकरांचो इतलो व्हडलो डिमांड आसा, कित्याक तेंच्यांनी रेगुलर ते कॉरस्पोंडन्स करीत आसा आमच्या रेजिस्ट्रा कडेन, बट अजून पर्यंत वास्कोकरांक हे डिप्रायव केलेलो आसा हे झोनल ऑफिसाचे. द रेजिस्ट्रा कॉपरेटीव सोसायटी फ्रॉम मुरमगाव तालुका हॅज मेड वेरियस रिप्रेझेंटेशन ऑफ सेटिंग वास्को झोन, बट टील द रिक्वेस्ट ऑफ सेटिंग ऑफ वास्को झोन इज नॉट फुलफील. इट इज अ हंबल रिक्वेस्ट टू टेक अप द मॅटर ऑफ सेटिंग ऑफ वास्को झोन ऑफिस ऑन प्रायोरिटी बेसीस बेगीनच्या बेगीन जावचे हे हांव मागतां. आनी आय एम व्हेरी थँकफूल टू अवर ऑनरेबल मिनिस्टर भाऊ सुभाष शिरोडकर, कित्याक जे जे तरीका प्रपोजल दिल्लेले आसा आमी इमिजिएटली मागीर न्हू ऑन द स्पॉट एक्शन जाता तशें सगळे जाणी. इज अ व्हेरी फ्रेंडली मिनिस्टर, कितें सगळ्यांकूच सपोर्ट करपाक लागला आनी वांगडा घेवन वयपाक लागला सर. थँक्यू स्पीकर सर. ऑनरेबल मेंबर प्रमेन शेठ. स्पीकर सर, आय राइज टू सपोर्ट द डिमांड्स एंड ओपोज द कट मोशन. स्पीकर सर, पयले सुवातेर हांव आमचे जलस्रोत खात्याचे मंत्री, त्यांच्या डिपार्टमेंटाचे सगळे अधिकारी यांचे मना काळजांसून आभार व्यक्त करता. मया सारख्या एक गांवांत ज्या जाग्यार आमचो शेताचो भाग जास्त आहा अशा भागान WRD डिपार्टमेंटान जो आमकां न्याय दिल्लो आहा गेल्या 16 महिन्याच्या कालावधीन जी कामां केल्लीं आसा ताका लागून सगळे जे शेतकार आमचे भाव जे शेताक करिनासले ते सुद्दां शेतां करपाक लागून फुडें सरलेले आसा. प्रामुख्यान म्हाका सांगपाक बरें दिसता जी वॉटर क्लॉगींग जाल्लेली शेतां ज्या जाग्यार सगळे दलदल जाताली अशा जाग्याचेर हायड्रोफोबीक JCB मशिनां धाडून जे अधिकाऱ्यांनी आमकां आमच्या शेतकऱ्यांक जे मदत केल्ली आसा ताका लागून थाउजंड्स ऑफ एकर्स ऑफ लँड हॅज बीन ब्रॉट अंडर कल्टिवेशन. अशें जाल्लें आसा की अशीं आनिकूय खुबशीं शेतां आसा आमच्या नार्व्या सारख्या गांवान अशीं शेतां म्हणजे वॉटर क्लॉगींग जाल्लें आसा थंय. तेजें कारण कितें की एक एखादें सागर तळी म्हणून जी आसा ह्या सागर तळयेचें उदक कंटिन्यू व्हांवत आसता आनी तें कंप्लीट फिल्ड आसता तें सामकें वॉटर क्लॉगींगान भरलेलें उरता म्हूण हीं शेतां केन्ना सुकाना आनी न सुकल्या कारणान ती आमकां अंडर कल्टिवेशन हाडपाक मेळना. म्हूण हांव मागतां स्पीकर सर की ऑनरेबल मंत्री हेजेर लक्ष घालतले आनी हे जे वॉटर क्लॉगींग जाल्लेली जी एरिया आसा ही कंप्लीट आमकां सुकी करून दिवपाक लागून म्हाका आमी एग्जिक्युटीव इंजिनियर KP नायका कडेन उलयल्ले तेंच्यांनी इन्स्पेक्शनूय केल्लें आसा आनी तेंचे पूर्ण सहकार्य मेळोन आमकां ही एरिया जी आसा ती अंडर कल्टिवेशन हाडपाक खूब मदत जातली. स्पीकर सर, आय एम व्हेरी मच थँकफूल आयज ह्या वर्सा आमच्या WRD डिपार्टमेंटान खंयचोच एक आमच्या मतदारसंघान नालो असो डिसल्टींग केलेलो दवरूंक ना.
म्हणजे सगळे जे नाले डिसल्टिंग ज्या टायमार करपाक जाय आसले बिफोर रेन जशें सांगलेले त्या प्रमाणे तेंच्यांनी केले म्हणून तेंचे मना काळजांसून आभार व्यक्त करता. तशेंच नवे जे स्टॉर्म वॉटर ड्रेन्स जितले आमी प्रपोजल दिल्ले ते पूर्ण केले म्हणून तेंचे आभार मानता. रिजिनोवेशन ऑफ न्यू लेक्स जी करपाची आसली आमच्या गोंयगणे तळे आमचे करून दिले. तशेंच मयम लेकाचे स्ट्रेंथनिंग ऑफ बांद हे जे टेंडरूय जाल्ले आसा हेका लागून परत एकदा तेंचे आभार मानता. आमची वाळवंटी नदी जी साखळेसून व्हांवता हेजे एक मोठे एक दुःख आसा की ही जी न्हंय आहा ही डिसल्टींग खूब तेप जाली जावंक ना आनी ही डिसल्टींग जावपाक जाय आनी भितर जे प्रदुशीत केल्ली आहा ही न्हंय आमच्याच लोकांनी केल्ली आहा प्रदुशीत अजूनही प्रदुशण हे चालू आसा हे खंय तरी स्टॉप जावपाक जाय स्पीकर सर. आनी ही जी न्हंय आहा हेजो जलस्त्रोत्र जो आसा तो सबंद मय मतदारसंघाक असो वरदान अशी आसलेली ही जळ वाळवंटी न्हंय म्हणजे ज्या जाग्यारसून व्हांवता त्या जाग्यारसून फुडें थोडेशे बागायती शेती आसा. ही बागायती शेतकऱ्यांचे कितें जाता जेन्ना उदकाचो प्रवाह मोठो आसता त्या मोठ्या प्रवाहान सायडीकसून सॉयल इरोजन जावन जावन खोल्लोन खोल्लोन ती झाडां कोसळटा म्हणून थोडे कडेन आमकां प्रोटेक्शन वॉल्स बांदपाची गरज आसा आनी ते प्रामुख्यान ज्या जाग्यार इरोजन चड जाता त्या जाग्यार बांदचे अशें हांव मंत्र्यांक विनंती करतां. स्पीकर सर आमच्या मय मतदारसंघान नॅचरल सोर्स ऑफ वॉटर खूब आसा. आमकां तिराळेचेर उदकाचेर डिपेंड रावपाक जाय अशी गरज ना. एक सबस्टिट्यूट वॉटर सोर्स म्हणजे आमचे एक कारापूर सरवण आसलेले कोळम तळे आनी ह्या जर कोळम तळ्याचे जर वेवस्थीत रित्या आमी जर तेजो संवर्धन केलें तेजें डिसिल्टींग केलें जाल्यार व्हडल्यान व्हडलो एक सोर्स आमकां उदकाचो साठो आसलेलो एक सोर्स मेळटलो. तशेंच त्याच तळ्या बरोबर आनीक खुबशे अशे नाले आसा जे जाग्यार नॅचरल स्प्रिंग व्हांवता म्हणजे जे कंटिन्युअस उदक व्हांवत आसता ते केन्ना स्टॉप जायना खंयच्याच सिजनान ते स्टॉप जायना म्हण हें जर उदक आमी जर वापरलें जाल्यार हें रॉ वॉटर वापरून आमी जसो प्रपोजल केल्लो आसा 10 ML फिल्टर प्लांट त्या प्लांटाक सुद्दां आमकां नॅचरल सोर्स ऑफ वॉटर ह्या स्प्रिंगा पासून मेळोंक शकता. स्पीकर सर म्हाका सांगपाक दिसता तिराळी इरिगेशन प्रकल्प खूब तेप जालो चालू आसा आमच्या मय मतदारसंघांसून सुरू जाता तो मयेसून तो बार्देसाक येवपाचा हो कॅनल खूब तेप जालो काम जाल्लें आसा पण आमी सगळे लोक ह्या उदकाच्या प्रतिक्षेन आहा कित्याक हे जे उदक मेळटलें आनी आमकां खुबशी जी अनडेवलप जी अनइरिगेटेड जागा आसा ती आमकां इरिगेशन उदक मेळ्ळें जाल्यार ते कल्टिवेट करूंक मेळटले अशी आशा धरून आहा स्पीकर सर. तेन्ना हांव ऑनरेबल मंत्र्यांक एक विनंती करपाक सोदतां की बेगींतल्या बेगीन हो आमकां एक उदकाचो जे प्रोविडन प्रोवायड करपाचें जें आश्वासन एक दिवचें. स्पीकर सर स्पीकिंग ऑन डिमांड नंबर 71 कॉपरेशन स्पीकर सर आमच्या गोंयान जायत्यो कॉपरेटीव सोसायटीज आसा आनी ह्या कॉपरेटीव सोसायटींचेर कडक निर्बंध आमच्या रजिस्ट्रार दवरतात पण भितून म्हाका सांगान दिसता स्पीकर सर की ज्यो आमच्यो मल्टीनॅशनल फायनान्शियल एज्युकेशन सॉरी फायनान्स ज्यो संस्था येता भायल्यो मल्टीनॅशनल संस्था त्यो खंय तरी आमच्या कॉपरेटीव सॅक्टरांतल्या ह्या सोसायटीचे बिजनस डिस्टर्ब करता म्हणून तेंचेर सुद्दां ज्यो मल्टीनॅशनल कंपनीज मल्टीनॅशनल फायनान्शियल इन्स्टिट्यूट जे येता तेंचेर सुद्दां स्पीकर सर आमच्या गव्हर्मेंटान रजिस्टरान एक कडक निर्बंध लावचो जेणे करून आमचे ज्यो सोसायटीज आसा त्या सोसायटीजांक बिजनस करपाक एक मुवा मेळटली. स्पीकर सर दुसरें म्हणजे आमचे डेरी फार्मींग आमच्या गोंयान इतलें पॉसिबल आसा आनी आयज लोकांच्या एक लोक आशेन पळयता ह्या डेरी फार्मींग बिजनसा कडेन तर हांव स्पीकर सर सांगपाक सोदतां डेरी फार्मींगान आमच्या कॉपरेटीव मिनिस्टरान थोडोसो आनीक हेल्प करून आमच्या डेरी फार्मर्स जे आसा तांकां हेल्प करचो जेणे करून हो बिजनस आनीक
बरे तरेन म्हणजे आमकां जे रिक्वायरमेंट आसा दुधाचे, हे दुधाचे रिक्वायरमेंट आमी बरे तरेन फुलफील करूंक शकतले. स्पीकर सर, कॉपरेटिव सेक्टरान जेन्ना सोसायटीज लोन दिता, हांव एक मंत्र्यांच्या निदर्शनाक हाडूंक सोदतां, जेन्ना लोनी लोनी सोसायटी आमची त्या लोनी लोनीची इन्शुरंस करता आनी इन्शुरंस केल्या नंतर समजा दुर्दैवान तो लोनी मरता आनी मेल्या नंतर तो जो अमाउंट आसा इन्शुरंसाचो तो त्या नॉमिनीच्या नांवार वता. त्या नॉमिनीच्या नांवार गेल्या नंतर सोसायटीक एक रायट मेळना की ते पयशे ते पूर्ण लोनाचे रिकवर करपाक. तेन्ना ही ती गायडलायन्स आहा, ही गायडलायन चेंज करची आनी जे लोनी लोनीचो जो इन्शुरंस आहा तो अमाउंट जो आसा तो नॉमिनीच्या नांवार न वयता, त्या बँकेचे लोन जितलो अमाउंट आहा तो कंप्लीट जायसर तेज्या रिकवर जावचो अशें म्हाका नमूद करीन दिसता. थँक्यू स्पीकर सर. Honorable member Michael Lobo. Speaker sir, I rise to support the demands listed in today's order. Speaker sir, I have a demand. The demand number 71 ha, cooperation. It's a very important demand as far as entire nation is concerned. And this particular demand, this particular department, this particular ministry is being held by our Union Home Minister Amit Bhai Shah. Other why he has held his ministry? There are various reasons, because this is connected to the grassroots level. ye sarva samanya jo munisa jo aplya payache rubo raung satta jo cooperate itun cooperative sector an kide tori karung satta dairy farm asu तो शुगर केन फार्मर आसूं ओर आनी कसलो फार्मर आसूं, वेदर ही इज अ टॉमेटो ग्रोवर ओर तो कसले इरिगेशन करूं. फाटल्या दिसांनी आमी फेसबुकाचेर न्यूज पेपराचेर पळयलें की टॉमेटोज इकून कोणे तरी कितले दोन दिसांक कितले देड कोटी कितें सेल केलो म्हणून आनी तेजे एकाउंटान ऑफिशियल पयशे येयले म्हणून. आमचे गोंयान आमी कित्याक करूंक शकना स्पीकर सर? कॉपरेशन म्हाका दिसता सरकारा कडसून मेळना काय कोणा कडसून मेळना. आनी हे जे डिपार्टमेंट आहा हे म्हाका दिसता ऑनरेबल मिनिस्टर जो आमचो सुभाष भाई आहा तेणें एज अ चॅलेंज घेतलेले आहा की आय वील ब्रिंग रिफॉर्म्स, I will do the required changes in this particular department. कित्याक गोंयान आमी पळयता की हे काबार जायत आहा, हो सेक्टरूच काबार जाता. आमी पळयला शुगर केन फार्मर थिंगासोर ती फॅक्टरी जी आमची आसली ती बंद जाता. डेरी फार्मींग इज ऑन द वर्ज ऑफ कॉलेप्स इन द स्टेट ऑफ गोवा. जे आमकां दूद गोंयान लागता आमच्या कन्झम्पशनाक, जे आमचे हितूंतले इंडियेचे ट्युरिस्ट येता, फॉरेन ट्युरिस्ट येता आनी वेगवेगळे आमी दुदाचे प्रॉडक्ट्स करता गोंयान, वेदर दे आर देट इज यूज फॉर लसी ऑर एनी अदर प्रॉडक्ट्स वीच इज मेड इन द हॉटेल इंडस्ट्री, हे सगळे दूद आमी भायरसून हाडटा. एन्टायर प्रोडक्शन ऑफ द मिल्क इज ब्रॉड फ्रॉम आउटसायड. आनी ऑनरेबल मिनिस्टर जो आमचो आहा तो वेरी इंटेलिजंट आहा. He's got vast experience in this August House, and I'm very sure that he will take up meeting of dairy farmers je amche dudhkar aha ani je tenche main je stockist aha amche goyan. How you can bring reforms, how you can encourage the young youth, boys as well as girls in the state of Goa to produce milk, mhanje डेरी फार्म कशें सेटअप करप, खंयसून आमच्यो गायो गोंयान हाडप, ते कॉपरेटिव्ह सॅक्टरान कशें तांकां फीट करप, आनी डेरी आमचो जो हे आहा मिल्क प्रोडक्शन आहा ते गोंयान कशें इन्क्रीज करप, हेचेर बरी मोठी चॅलेंज आहा. आनी हांव म्हाका गॅरंटी आहा की आय हॅव अ फूल फेथ ऑन आवर मिनिस्टर दॅट ही वील डेफिनेटली पूट दीस इन प्लेस
and this is one place where we are lagging behind. Goa being a tourist place, itlo ollo demand aha, pun amche kode the required milk production je aha te honorable minister maka distay sangtalo ani kide difficulty aha amka aayis amche youth kidyak ya business an bitor sorong sodina. Even a graduate and a post graduate should enter into this farm, into this business of dairy farming. There are so many things you can do. Eggs is one sector, cooperative sector and magadista eggs and all these things, including all the types of vegetables, because it is related. Both water resources department and cooperative sector are both related to each other. Itun sun direct magadista water resources and sun je support deung shakta for irrigation purpose. Entire farming आमचं गोयचं यूथ जो आहात ज्यांची शेतं आहात ती आयज पडींग आहात कोणूच लायना आणि ते म्हाका दिसता ह्या हितूनसून फुडें व्हरोंक शकता. स्पीकर सर, स्पीकिंग ऑन कॉपरेटीव सोसायटीज, ह्या ऑगस्ट हावजान म्हाका दिसता कितलेच आमदारांनी लास्ट टर्मांक कितलेशेच आवाज केल्लो की पयशे आमचे खंय तरी डिपॉझिट केल्ले ते कॉपरेटीव सोसायटीत ना जाले म्हणून बँकक्राफ्ट झाले, ते चेअरमॅनान पैसे हाडले, डायरेक्टरने पैसे हाडले, कोणे पैसे हाडले. माझा रेजिनाल्ड बाब सदांच उलयतालो एफ आय आर झाली मागीर फुडें कांयच ना. म्हाका दिसता द रिक्वायर्ड तीत जे आमी बायट कोत्ता आमचे कडेन तीत आसा ते तीत दिवपाची गरज आसा सरकारान कॉपरेटीव रेजिस्ट्रार ऑफ कॉपरेटीव सोसायटीज. आनी एक्टान एमेंडमेंट जो तर हाडपाक जाय जाल्यार हाडा न्हू, ब्रिंग द रिक्वायर्ड एमेंडमेंट इन द एक्ट. ते मल्टीनॅशनल सोसायटीज जे दुसरे स्टेजी जे गोंया येवन आपले बिजनस एस्टॅब्लिश करता हिंगा, वॉट इज युअर कंट्रोल ऑन दॅम? आतां धर तूं एक बायली आवट ऑफ हिंगा राजस्थान आसूं, बिहार आसूं, यूपी आसूं, थिंगासरली मल्टी स्टेट कॉपरेटीव सोसायटी येयली हिंगा, वॉट इज युअर कंट्रोल? की आमचो गोंयकार जो पयशे जोडटा ते हितून इनवेस्ट केले ऑर तितून त्या अकाउंटान घातले पैसे, जाल्यार वॉट इज द गॅरंटी दॅट दे वील नॉट क्लोज द शॉप एन्ड गो बॅक टू यूपी ऑर गो बॅक टू बिहार ऑर गो बॅक टू अदर स्टेट, विच एव्हर स्टेट दे आर कम फ्रॉम? हू इज रिस्पॉन्सिबल फॉर दीस? वेदर दे कम अंडर आरबीआय, वेदर दे कम अंडर कॉपरेटिव्ह सोसायटीज ऍक्ट, हाऊ द पुलीस इज गोईंग टू ऍक्ट? देर आर सो मेनी कंपनीज विच वर एस्टॅब्लिश इन द स्टेट ऑफ गोवा, नाच झाले. मल्टीनॅशनल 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 म्हणून नावात ऐकली आम्ही, असे न्यूजपेपरार येता, असे फेसबुकार येता, असे सगळे पोस्ट सगळे कडे येता, पण ॲक्शन काय जायना. आमच्या गोंयकारांचे पैसे लुटून चालले. म्हाका दिसता मिनिस्टरान हेचेरूय आमकां सांगपाची गरज आसा सगळ्या मेंबरांक आयज की बाबा वॉट इज द रोल ऑफ हीज डिपार्टमेंट इन दीस? वेदर एनीबडी कॅन कम इन द स्टेट ऑफ गोवा हू इज रेजिस्टर्ड इन दिल्ली, whether he can come in the state of Goa and open his shop and accept deposits, accept fixed deposits, accept recurring deposits? Pygmy accept karung shakta kay? Ani after 1 year, 2 year, 3 year shut the shop and go away? Speaker sir, yechori maka dista honorable minister an amka sangpaji garaj aha. Speaker sir, je दुसरो डिमांड आहा वॉटर रिसोर्सीस, हेचेर म्हाका दिसता खुबशे जाण आयज उलयतले. देर आर वेरियस इश्यूज बट द डिपार्टमेंट इज हेडीड बाय द रायट मिनिस्टर एन्ड द रायट चीफ इंजिनियर. बाब बदामी जे इतली वर्सां ह्या डिपार्टमेंटान काम केलां, बरें काम केलां आनी बरो इन्फ्रास्ट्रक्चर आमच्या गोंयान तेणें दिला, आनी त्या खातीर सरकारान तेका इवन एक्सटेंशन दिलां. बरी गजाली, वेरी फ्यू ऑफिसर्स आर गिवन एक्सटेंशन्स ऑन देअर मेरिट्स, ही इज वन ऑफ देम. ही इज डन अ वंडरफुल जॉब, एवरीबडी हॅज प्रेज की आमचे नल्ला क्लीन झाले, हे झाले, ते झाले, सगळे केलं. मदयाचेर जी आम्ही रिव्हर मदयाचेर डिबेट या हाऊजान खूप फाटी केली आणि आयचो डिमांड जो आहा वॉटर रिसोर्सीस इज कनेक्टेड टू दीस. स्पीकर सर, आणि मदयाचेर म्हाका दिसता वेन our chief minister was the speaker, he took all of us, all the MLAs, he requested them to come and let us see the construction work what is happening illegally at Madai
at that particular place in Karnataka, that is Kankumbi. Thingasur amka ele avui gello teja vangada speaker tennaso Dr. Pramod Sawant tennaso speaker aav to ani paanch amdar amcha vangada ele ani ami poile how they have diverted the water sagla underground kelle ha teje oilan mati gatli sarke box channel karun water divert kelle ha speaker sir lord has been debated in this august house khub bashiji bhashana jali 40 amdar ulayle इन्क्लुडिंग द चीफ मिनिस्टर कितकेच पावटी आता 10 वर्सां जाली ही भाषणां चालू हा पूण एवरी टायम 5 वर्सांनी एकदां वो दोनदां खंयची तरी आमी लॅटरां काडून दिता तेंकां कर्नाटकाक वय उदक व्हर तूं पिवपाक व्हर इरिगेशनाक व्हर आनी कित्याक व्हर आनी मागीर परतून आमी हिंगा डिबेट करता म्हाका दिसता हें खंय तरी बंद जावपाक जाय सब जुडायज म्हणटा केस सब जुडायज कांय ना स्पिकर सर उदक आमचें त्या स्टेटींसून येता बट वॉटर कम्स टू गोवा यू कॅनॉट डायवर्ट द वॉटर फ्रॉम द नल्ला इट्स अ रिवर इट्स अ बेजन वेर द वॉटर फ्लोज इन टू द एंटायर मदर वायल्ड लायफ सँच्युरी अँड देन इन टू फायनल वॉटर कम्स इन टू आवर आवर मेन मांदवी रिवर स्पिकर सर मोदेकात म्हाका दिसता बंदारा घालपाची गरज आहा सगळें उदक मांदवीन वचपाक जायना वेर वॉटर इज रिक्वायर्ड फॉर ड्रिंकींग पर्पज फॉर द पिपल ऑफ गोवा फॉर द इरिगेशन पर्पज फॉर द पिपल ऑफ गोवा दीस इज द वॉटर वीच वी हॅव टू यूज आनी म्हाका दिसता कोस्टल बेल्ट ऑफ गोवा इज स्टील क्रायंग फॉर वॉटर आनी आमी आतां जी पायपलायन हाडल्या अंजुना वागातोर शापोरा आनी आसागांव जी पायपलायन येयल्या तिलारीची आनी आमची अनेक पायपलायन येयल्या फॉर कलंगूट विलेज ही आजुनूय ऑपरेशनल जावंक ना पायपलायन हाडून दवरल्या ताक्यो बांदपाचें काम चालू आहा वॉटर रिसोर्सीस डिपार्टमेंट हॅज डन अ वंडरफूल जॉब दे आर बिल्डींग द टँक पी डब्ल्यू डी वील पूट द वॉटर फिल्ट्रेशन प्लांट बट द कोस्टल बेल्ट इज क्रायंग फॉर वॉटर बोथ इरिगेशन एज वेल एज ड्रिंकींग हिंगा कोस्टल बेल्टाचे आमदार कितकेच जाणा तेणी सांगचे हांव उलयतां ते रॉंग म्हणून आनी स्पिकर सर 10-15 वर्सां पयलीं इरिगेशनान हे घातलेले सगळे चॅनल्स टू गीव व्हडले फ्रंट पेज सगळ्या न्यूजपेपरांनी छापून हाडलेले दॅट गव्हर्मेंट इज गोईंग टू प्रोवायड विदीन 6 मंथ्स वॉटर फॉर इरिगेशन म्हणून ते सगळे चॅनल घातले ते मोडून पडले आयज मिनिस्टरान घालूंक ना ते पूण त्या टायमाचे विजन सेंट्रल गव्हर्मेंटाचो पयसो की हे सगळे चॅनल्स वील बी यूज टू ब्रिंग वॉटर टू युअर पॅडी फिल्ड अँड यू कॅन ग्रो द रिक्वायर्ड वेजिटेबल्स इरिगेशन करपा खातीर पूण आयज पासून ते उदक येवंक ना खंयसरूच येवंक ना हांव आख्खे बार्देजाचे उलयतां आमी पळयता ते गिरी ते चॅनल्स आजुनूय आहा सगळे चॅनल आहा ते हायवेच्या सायडीक दिसता गिरी दिसता बास्तोरा दिसता तेजे सायडीक दिसता सांगोळटा दिसता बट हाफ ब्रोकन कित्याक 15 वर्सां पयलीं केल्ले स्पिकर सर हांव मागतां ऑनरेबल मिनिस्टरा कडेन आयज क्लॅरिटी आमकां दिवपाची गरज आहा मदय रिवराचेर की वी आर बींग थ्रेटन्ड एवरी नाव एन्ड देन स्पिकर सर 15 वर्सां जालीं वी आर गेटींग थ्रेट्स दॅट इट इज आवर रिवर कर्नाटका म्हणटा आमची रिवर वी आर गोईंग टू टेक वी आर गोईंग टू यूज इट नॉट ओन्ली फॉर ड्रिंकींग फॉर एवरीथींग फॉर इरिगेशन अँड अदर पर्पज फॉर इवन फॉर इंडस्ट्रियल पर्पज ते डायरेक्ट दादागिरी दाखयता आनी आतां तेंकां डी पी आर दिला ती डी पी आर कॅन्सील जातली वो ना द डी पी आर वीच इज गिवन टू कर्नाटका गोवर्मेंट वेदर इट वील बी कॅन्सील्ड ओ नो ते आमकां ऑनरेबल मिनिस्टरान सांगपाची गरज आहा कोर्टान केस चालू आहा बट म्हाका दिसता वी नीड टू यूज आवर गूड ऑफीस एट डेल्ली वीथ आवर ओन गोवर्मेंट एन्ड सी दॅट ऑल दीस थिंग्स आर फॉलन इन प्लेस ड्रिंकींग वॉटर कॅनॉट बी टेकन बाय अ चॅनल बाय बिल्डींग अ चॅनल आख्खे चॅनल बांदून येला चीफ इंजिनियर बदामीन पळयलां तें हांव कितें उलयता तें सो दे कॅन ओन्ली पूट पंप्स म्हणजे पायप घालून पंप कर आनी व्हर तूं तुका जाय तितलें उदक पिवपाक उदक जो तर तुमकां दिलां पायप घालून व्हरा यू आर डायवर्टेड द वॉटर स्पिकर सर दीस इज व्हेरी इम्पॉर्टंट थींग हेचेरूच म्हाका दिसता आयज आख्खे सभागृहाचो हे कित्याक आमची कामां मॅक्सिमम कामां ऑनरेबल मिनिस्टर करतात तो केन्नाच ना म्हणना आमी जे नोट्स दिता तेका हो नल्ला बांदूंक जाय तो नल्ला बांदूंक जाय
एकदम बरी गजाल. तो आपलो फंड चीफ मिनिस्टराकडे बसता आणि फंड हाडून देता. पण द बॅटल टुडे इज रिवर मदय. आम्ही मदय म्हणता ते आणि किती ते दुसऱ्या भाषेची नाव आहा ते वाटेनसून येता पाहिजे ना कर्नाटकासून. बट वेदर दीज इश्यू विल बी रिझॉल्व्ड वन्स अँड फॉर ऑल अँड बाय वेन इट विल बी रिझॉल्व्ड. थँक यू स्पीकर सर. ऑनरेबल मेंबर केदार नाईक. स्पीकर सर, I rise to support the demand and oppose the cut motions placed in the House. Speaker sir, demand number 74, water resources. Construction of NTC erosion protection wall at Coco Beach. Speaker sir, this was assured in the House during the last monsoon session. 70% of this Coco Beach is already washed away. This wall is constructed before the monsoon. That is what was promised to me by Honorable Minister. But Speaker sir, till date the work has not commenced. Speaker sir, was the beach asa was 70% already washed out zallo asa. Ani jar hanga begitle begin flood retaining wall complete zayna, commencement of work zayna, zale ullalo 30% ha toy hoytalo. Amche Speaker sir, bharpur bhavje asa. They depend on this beach. त्यांचे वॉटर स्पोर्ट्स जावं त्यांचे शेक्स पयलीं आसताली ह्या बिचार घालून ते आपल्या फॅमिलीचे पोट पोट पाणयाचे सगळे हे चलयताले. स्पीकर सर, पूण एवरी इयर तो आतां वॉश आउट जायत आसा. तो ऑलरेडी टेंडर जाला पूण म्हाका खबर ना कित्याक लागून ऑनरेबल मिनिस्टर स्टार्ट जावंक ना पळय. तो हो जर डिले जायत रावलो आनी मागीर जर हो बांदून जालो जाल्यार हेजो आमकां कांयच फायदो जावचो ना. कित्याक तर every year even this monsoon most of the sand is washed away. So I request honorable minister to please speed up the procedures and commence his work as early as possible. Speaker sir, coming to Pilerna raw water treatment plant. Speaker sir, ek raw water treatment plant amcha Pilen gavan eta ani amcha ya constituency in teen gav je asa Res Magus Nerul ani Pilen त्या तिनूय गांवांनी आमकां भरपूर वॉटर इश्यूज आसा. एवरी ऑल्टरनेट डे सिन्स लिबरेशन आमकां ह्या तिनूय गांवांनी एवरी ऑल्टरनेट डे उदक येता PWD चें. आनी जर एक दीस उदक येना जाल्यार एक चार पांच दीस त्या लोकांक पिवपाक सुद्दां उदक आसना इतले त्या लोकांक त्रास जाता. स्पीकर सर, हो जर रॉ वॉटर ट्रिटमेंट प्लांट जर चालू जालो आनी हांगा फिल्टरेशन उदक जावन एडेबल वॉटर जर सप्लाय दिवंक लागलें जाल्यार म्हाका दिसता हे तीन गांवांतले मेजर इश्यूज जे आसा सॉर्ट आवट जातले. स्पीकर सर, हो जर हो एक आमचो ट्रिटमेंट प्लांट जो आसा इट इज लायक अ ब्लेसींग टू आर विलेज. आनी हांव रिक्वेस्ट करतां ऑनरेबल मिनिस्टराक की जाता तितले बेगीन हो आमकां हेजें काम कंप्लीट करून आमकां ऑपरेशनल करून दिवचो. सावलेम लेक, सावलेम लेक हे आमच्या पिलेन गांवांत आसा एक व्हडली लेक. आनी ह्या व्हडल्या तळयेन स्पीकर सर वॉटर विड्स ही आख्खी तळी ते उदकान वॉटर विड्सान भरलेली आसा. स्पीकर सर, हांगा एवरी इयर मायग्रेटरी बर्ड्स आसता ते दुसऱ्या दुसऱ्या हितूंतल्यान आमच्या गांवांत येता आनी भरपूर लोक येता हे बर्ड्स पळोवपाक. पूण आतां तें उदक कांयच दिसना. टोटल तें तळें आसा तें सामकें त्या झाडांनी भरून पडलेलें आसा. सो स्पीकर सर, इट इज इम्पॉर्टंट दॅट द रिस्टोरेशन वर्क ऑफ दीस लेक शूड बी टेकन अप. WOD department team should visit this lake and do the inspection so that some solution can be worked out. So because the Res Magus village is a coastal village, it is along the river Mandovi. amche ami ponjechan poltad poyta tena bitin wo sundar so ek Res Magus gavan gav eta ani ya कंप्लीट वो कोस्टल गांव असल्या कारणान हांगा सगळ्या ह्या गांवांक एक सायडीन उदक लागता. स्पीकर सर, ओवर द इयर्स देर इज अ लॉट ऑफ सॉयल इरोजन ड्युरींग मन्सून. उदकाक करंट सुबेज आसल्या कारणान वॉटर लेवल वाडल्या कारणान ह्या मेजर जे धडां आसा आमी कोंकणीन म्हणटा ही धडां मोडून थंयच्यान रेंव जी आसा सॉयल इरोजन जायत वता. देर इज अ नीड फॉर कंस्ट्रक्शन ऑफ फ्लड रिटेनिंग वॉल्स अलॉंग दीस बँक. मोस्ट ऑफ द वॉल्स आर कंस्ट्रक्टेड. हेच्या पयलीं स्पीकर सर भरपूरशें काम जाल्लें आसा पूण मेन मेन मातशें जीं पेंडींग कामां आसा थोडे थोडे ब्रोकन पार्ट्स उरल्या ते बेगींतल्या बेगीन कंप्लीट करपाची गरज आसा.
हांव WRE डिपार्टमेंटा कडेन मागता की ज्यो पेंडींग तेंचे कडेन फायल्स आसा त्यो बेगिंतल्या बेगीन तेंच्यांनी स्पीडअप करचें आनी हें काम घेवचें. स्पीकर सर, फ्लडींग ऑफ ग्रीन पार्क, दीस इशू इज ऑलरेडी डिस्कस्ड इन द हाऊस, सो आय रिक्वेस्ट ऑनरेबल मिनिस्टर टू टेक अप दीस वर्क एटलीस्ट बिफोर स्टार्टींग ऑफ नेक्स्ट मॉन्सून सिजन. सो फुडल्या पावसान तरी थंयचे फ्लडींग इशूज जे आसा ग्रीन पार्का कडले हे एटलीस्ट फुडल्या मॉन्सुना पयली घेवचे म्हणून. स्पीकर सर, देर इज अ पुर्तुगीज एरा नाला एट बेतीम विलेज. वो मेजर ते दोंगराचे जे उदक आसा वो एकूच थंयच्यान दोंगराचे उदक ह्या व्हाळांतल्यान ह्या नाळांतल्यान येवन रिवर बांदवीन वता. स्पीकर सर, दीस फायल इज पेंडींग वीथ WRDE फॉर मोर देन 10 इयर्स. म्हाका दिसता स्पीकर सर, हेजो एस्टिमेट सुबेज जाल्ल्या कारणान वो खूब टायम जालो थंय पेंडींग आसा. स्पीकर सर, दीस कंस्ट्रक्शन ऑफ दीस नाला इज इम्पॉर्टंट बिकॉज इन मॉन्सून इफ द वॉल्स कॉलेप्स आनी हो जर बंद जालो जाल्यार टोटल विलेज वील बी फ्लडेड, अख्खे गांवान उदक भरतलें आमच्या. स्पीकर सर, हे नाला जर एस्टिमेट व्हडलो जाला हांव एट बेतीम कंस्ट्रक्शन ऑफ नाला एट बेतीम, हेजो जर ऑनरेबल मिनिस्टर जर एस्टिमेट येता व्हडलो जाला जाल्यार हे इन फेजीस घेवन म्हणजे एक दोन तीन तेजे तुकडे करून एक दोन तीन फेजींनी हे जर कंप्लीट केले, कित्याक हे सामकें गरजेची गजाल आसा आनी थंयचे स्थायीक लोक जे आसा हे परतून एवरी इयर आमकां रिक्वेस्ट करीत आसता आनी आमी ती रिक्वेस्ट फुडें धाडीत आसता. आय रिक्वेस्ट ऑनरेबल मिनिस्टर टू लूक अपॉन दीस आनी जाता इतले बेगीन हे आमकां काम करून दिवचें म्हणून. स्पीकर सर, कमींग टू वॉटर हार्वेस्टींग प्लान शूड बी मेड taken up in every panchayat. Every panchayat should take it up as a pilot project. This will bring awareness and importance to the local people. Denga kaitale ki je importance kine asa de. We have to save precious water. It's because it is said that the third world war will be fought, the reason will be water. So amka as a importance kine asa to amcha planet jo asa आमकां उदकाचो इम्पॉर्टन्स कितें हांव तो आमकां कळपाक जाय, सगळ्या लोकांक कळपाक जाय. हें जर आमी आमचे हार्वेस्टींग प्लांट एवरी पंचायतीन घेतलें आनी हेजें इम्पॉर्टन्स जर स्कुलांच्यानूच शिकोवंक लागले जाल्यार भुरग्यांकूय उदकाचो म्हत्व कळपाक लागतलो. ओवरऑल स्पीकर सर, ऑनरेबल WRE मिनिस्टर इज डुईंग अ फॅन्टॅस्टीक जॉब. ही इज ऑलवेज अवेलेबल टू ऑल दी MLAs इफ देर आर एनी इश्यूज इन द कॉन्स्टिट्युएंसी. आय थँक हिम फॉर हेल्पींग मी undertake various work in my constituency. Thank you. Honorable Member Anton Vasu. Because sir, Dimanak support kortan card mushana obos korpa ga upar allo asa. Speaker sir, pehle swade ramcha WRDE minister sir ak aw kal dantan di bore kor munda kidya 25 varsha sumar jali amche je kortali constituency descending munde kena jaunk na. पयलेच फावट हांगासर आमचें करतालें इतले वर्सांनी डिसबिल्डींग जालां आनी आमचे जे विलेजीस जे 5 पंचायत्यो आसा ते सगळे आमचे सरपंच पंच भरपूर हॅप्पी आसा. हांव ताका लागून सराक काडटा आनी देव बरें करूं म्हणटा. तशेंच स्पिकर सर, आमी म्हाका दिसता आमी 60 वर्सां फाटीं आसा काय म्हणून, कित्याक जेन्ना बाकीचे तालुक्यान जेन्ना WRDE ऑफिसां आसात पूण आमच्या मुरगांव तालुकान जे WRDE ऑफीस अजून पासून येवंक ना. हांव मागतां आमच्या सरा लागीं जाता ते पैकी आमचे WRDE जावं दोन ऑफिसां आमकां दिवचीं, मायनर इरिगेशन वॉटर ऑफीस तशेंच ग्रावंड वॉटर ऑफीस आमकां मुरगांव तालुकान जातले बेगीन दिवचें म्हणून मागतां. तशीच स्पीकर सर, आमचे कोर्तालीं कोमदार टॅनंट असोसिएशन आसा आनी ताचो हांव एक चॅरमॅन आसा. आनीक आमचें जें पोंय आसा ही पोंय आनी एक धाकटें पोंड आसा. हे पोंय जेन्ना कोंकण रेल्वे गेली तेन्ना जी माती आमच्या पोंयत गेली आनी पोंयत भरपूर जी माती भरलेली आसा. हांव मागता आमच्या सरा लागीं जातातले बेगीन जी माती आसा ती डिसबिल्डींग करून काडपाक आनी तशेंच सायडीन चारूय सायडीन आमकां टॉय वॉल नाजाल्यार आमकां
रिटर्निंग वॉल घालून दिवचे म्हणून, कित्याक आमची जी शेतकारां 245 आमची शेतकारां आसात आनी आमकां हांगासर भरपूर आमकां प्रॉब्लम जाता आनी हांव सदमता सर आमकां ती घालून दितलो म्हणून. तशीच आमची केलोसी गांवांत जे विलेज बायलो बांद म्हणून आसा थंयसर म्हाका 20 वर्सां पयलीं म्हाका दिसता तो स्विच गेट ही रिपेर केल्ली ती आतां बरीशी परिस्थिती जी बरी ना तरी आसतना हांव मागतां आमचे जे बांद आसा ताचे तेवूय आमकां रिपेर करून दिवचे म्हणून मागतां. स्पीकर सर, WRD जें ऑफीस 30 MLD जें रो वॉटर जें आसा तें आमकां कोर्तालीक येता आनीक म्हाका दिसता 10 MLD वेर्ना इंडस्ट्रियल इस्टेटाक वयता, तशेंच PWD 10 MLD वयता आनीक जुवारी कंपनी आसा तेका 10 MLD वयता. जेन्ना हांव PWD जेन्ना सेक्शनाक गेल्लो तेन्ना पंप हावजा लागीन तेन्ना हांवें रजिस्टर बुकार पयलें, तेन्ना पळोवपाक गेले जाल्यार म्हाका दिसता 4 MLD ते 5 MLD मेळटा, पूण बाकीचे जे MLD मेळपाक जाय ते आमकां मेळना. ताचेर मातशें सरान लक्ष घेवचें हांव मागतां. तशेंच लास्ट डिमांड आमचे कॉपरेशन कॉपरेटीव जी तिवूय एक जे आमच्या मुरमुगांव तालुकाक जे आमचे रजिस्टर जे ऑफीस दिवचें हिवूय म्हजी मागणी आसा आनी हांव सदमता सर आमकां हें दितलें म्हणून. थँक्यू. ऑनरेबल मेंबर प्रवीण आल्लेकर. स्पीकर सर, आय राइज द डिमांड एंड अपोज द कट मोशन. स्पीकर सर, हांव सगळ्यांत पयलीं आमच्या WRD मिनिस्टराक थँक्स म्हणूंक सोदतां जे आयज तेंच्यांनी आमच्या बंदाराचें काम सालान आनी साल आनी इब्रामपूर हो प्रोजेक्ट कॉस्ट अराउंड 230 crores आयज बऱ्यान बरो हो प्रोजेक्ट आमच्या सगळ्याकूच हो फायदो जातलो, कित्याक आमच्या पेडण्याकूय फायदो जातलो तशेंच आमच्या बार्देस तालुक्याकूय खूब फायदो जातलो ह्या रॉ वॉटराचो. तशेंच कळना रिवरान हे सफिशंट उदक आसतलें, कित्याक एवरी एप्रील मे म्हयन्याक सदांच कळना रिवराचें उदक तेजे कमी जाताले. हेज्या फुडें आमकां म्हाका दिसता जितले प्रोजेक्ट पासून आमच्या पेडण्यान जातले ते आमकां केन्नाच प्रोब्लम जावचो ना, कित्याक रॉ वॉटर आमकां ऑलरेडी हे आमकां खूब फायद्याक पडटले. तशेंच आयज पंप हावस आमच्या बैल पार्क हो ऑलरेडी प्रोजेक्ट हो कंप्लीट जाल्लो आसा, फकत तेजें इनॉग्रेशन करपाचें आसा आनी त्याय प्रोजेक्टाक लागून हे आमच्या रॉ वॉटर सफिशंट आमकां आसतले. तशेंच हांव WRD मिनिस्टराक आनी एकदां थँक्स म्हणूंक सोदतां, कित्याक जे आमच्या मोपा जे वयर उदक येताले आनी मागीर एवरी टायम आमच्या अमेरे परसकवाडे ह्या गांवांत सदांच हे बुडटालो आख्खो गांव, ताका लागून आमी खूब फावटी ट्राय केली तांकां वचून ते सफिशंट उदक तेंच्यांनी सोडचें, कित्याक तेंची आवटलेट आसा 4-5 तेतूनसून ते सोडले, ते एक एकदां एकूच हेतूनसून सोडटाले आनी मागीर ते आख्खे गांवूच बुडटालो. ताका लागून तो एक नाला प्रोजेक्ट तो ऑलरेडी आतां 9 कोटीचो तोय बी पास करून घेतलेलो आसा, ते कामाचें आतां काम जाता इतले बेगीन कामूय स्टार्ट जातले, ताका लागून हांव थँक्स म्हणटा, कित्याक WRD मिनिस्टर खूब बरें काम करता. जेन्ना आमी ताका कितें सांगलें जाल्यार तो आपूण स्वता येवन विजीट करता आनी तो आमकां खूब हॅल्पफूल आसा सद्या आनी असोच तेणी आमकां हॅल्प करचो. तशेंच हांव आनी एक सांग सोदतां, कितें जो पळय नाला आतां तेंच्यांनी आमकां हांगा दिल्लो आसा परसवाड्या आमेरा, तसोच आनी एक नाला तेंच्यांनी आमकां वारखंड दिवचो,
कित्याक वारखणे गांवान ते उदक येता जे एयरपोर्टचे उदक आसा पळय ते आमच्या वारखणे गांवान येता कित्याक ते गांव मागीर फुडें बुडोंक शकता ताका लागून म्हाजो WWD मिनिस्टराक एक रिक्वेस्ट आसा तेणी तेजो सर्वे करचो हे सर आनी आमकां जाता इतले बेगीन तोय बी नाला आमकां जाता इतलो बेगीन पास करून दिवपाचो तशेंच हांव सांगूंक सोदतां कितें बैल पार जे बैल पार आतां पंप हावस ऑलरेडी आतां बांदलेलो आसा आनी कितलींशींच वर्सां जे हांगासर फ्लडींग जाता आनी ते लोकांच्या घरांनी उदक वयता आनी तशींच झाडां पेडां हांगासर खुबशीं अशीं आमची बनाना ट्रीज आसा पळय तशेंच खुबशीं अशीं डॅमेज जातात ताका लागून म्हाजो एक तुका सगळ्यांत व्हडलो रिक्वेस्ट आसा कित्याक 900 मिटर ह्या सर दोनूय सायडींनी म्हाका दिसता जाता इतलो बेगीन हो प्रोटेक्शन वॉल घेवपाची खूब गरज आसा सर ऑनरेबल मेंबर कितलो वेळ जातलो जस्ट 5 मिनिट द हाऊस इज एक्सटेंडेड बाय 5 मिनिट्स तसोच आयज सालान जो साल आतां बंदाराचें काम घेतलेलें आसा तशेंच आमच्या इब्रामपूर गांवानूय खूब वर्सां जालीं आतां म्हाका दिसता लास्ट इयरासूनच हांगासर उदक येवपाचें कमी जालां कित्याक आतां जो प्रोजेक्ट हांगासर घेतलेलो आसा आमच्या सालान आनी इब्रामपूर जाल्यार इब्रामपूर गांव हो आख्खोय बुडटालो हांगासर पण आतां 2 वर्सां जालीं तो बुडना पूण म्हाका दिसता ते एकदां ते प्रोब्लम सॉल्व करून दिवपाचें कित्याक थंयसर प्रोटेक्शन वॉल खूब गरजेची आसा कित्याक जेन्ना आतां उदक थंयसर तो बंदारो बांदलो काय उदक थंयसर वाडलें जाल्यार तोय गांव परत बुडोंक शकता ताका लागून जाता इतले बेगीन हो प्रोटेक्शन वॉल इब्रामपूर ते घेवची तसोच म्हाजो एक हें आसलो कितें इतली वर्सां जालीं 25 वर्सां जालीं एक कॅनल आसा पळय ते कॅनल केन्नाच रिपेरींग जावंक ना 25 वर्सां जालीं आनी ते सगळे डॅमेज जाता आमच्या लोकांच्या शेतांनी उदकाक ताका लागून म्हाका दिसता हे जाता इतले बेगीन हे रिपेरींग जावपाची खूब गरज आसा आनी ते जाता इतले बेगीन हे काम घेवपाचें तशेंच हांव सांगूंक सोदतां कडशी मोपा हांवें हालींच ह्याच दिसांनी म्हाका दिसता ना म्हणलें 4-5 दीस जाले हांवें हांगासर विजीट केल्ले कडशी मोपा जाल्यार हांगासर ब्रिज आसा ब्रिज आसा ते रिवरांसून ते उदक वयता पळय तो ब्रिज बांदतना तो सारको लो हायटीचो बांदलेलो ताका लागून हांगासर विजीट करपाचे सरान आनी ते पळोवपाचे कित्याक चडशे 10 घरां आसा पळय ती ते सायडीन 10 घरांक हे सायडीन येवपाक त्रास जाता आनी तांकां भुरग्यांकूय त्रास जाता स्कुलाक वचपाक लोकांक हांगासर भायर येवपाक शॉपिंग कित्याक वयतलो जाल्यार लोकांक येवंक मेळना ताका लागून ह्या ब्रिजाची आसा पळय ती हायट वाडोवपाची एज फास्ट जाता तितले बेगीन हें काम करून दिवपाचें कित्याक चडशे लोकांक हांगासर त्रास जाता हांव स्वता वचून कलेक्टर आनी आमच्या मामलेदाराक घेवन आनी हांवें थंयसर विजीट केल्लें आनी जाता इतलो बेगीन हे आमचे काम करून दिवपाचे हे एज फास्ट हे काम करून दिवपाचे सर आनी जी पळय आतां कामां आसता पळय जेन्ना रिटेनिंग वॉल तेन्ना सदांच कामां ही कित्याक हें जाता एनवसी मागता एनवसी मागली भाटकारा कडेन आयल भाटकार तुका एनवसी दिवपाक रेडी जायना ताका लागून हेजेर कितें तरी तोडगो काडचो आनी गोवमेंटान अशें जाल्यार आमचे ते बाकीचे वॉली अशे हे ज्यो आमकां रिटर्निंग वॉली जाय खंयसर आमच्या हेका सगळ्याक रिवराक जाल्यार त्यो बांदपाक आमकां हें जावचेंच ना आनी अशेंच आमचे हे प्रोब्लम सॉल्टूय जावचे ना ताका लागून हेजेर खंय तरी रिलॅक्सेशन जावंक जाय खंयसर तरी तशेंच आनी फंड्सूय हांव सांगूंक सोदतां फंड्साचे चडश्यो फायली आमच्यो पेंडींग उरता ताका लागून ह्यो फायली पेंडींग उरच्यो न्हू जाता तितलो फंड सफिशियंट दिवचो आमकां आनी ही सगळी आमची कामां करतलो आनी करून दितलो हांव अशी आशा बाळगतां थँक्यू वेरी मच द हाऊस इज अर्जंट टिल 4:30